जब से थे हम लहान तब से बोल रहे हैं मेरा भारत महान. So we have been talking and discussing about the great heritage of India. Mainly there are two types of thoughts in the minds of the people. एक व्यक्ति ऐसा होता है जैसा हमने देखा जो भारत को हमेशा दोष देते रहते या कोसते रहते, यहाँ पे ये खराबी, यहाँ पे ये खराबी, यहाँ पे ये खराबी है. और दूसरा एक ग्रुप ऐसा होता है जो हमेशा हमारे गौरवशाली इतिहास को दोहराता रहता है. वी वेर सो ग्रेट. भारत को शून्य किसने, विश्व को शून्य किसने दिया है? भारत ने दिया है. आर्यभट्ट का नाम हम लेते हैं, चाणक्य पंडित का नाम लेते हैं, शिवाजी महाराज का नाम लेते हैं. सो वी जस्ट कीप ऑन काउंटिंग द ग्रेट हेरिटेज विच वी हैव इनहेरिटेड. लेकिन आज जो हमारा गौरवशाली भूतकाल था उसको हम लोग एक उज्जवल भविष्य की दिशा में कैसे लेके जा सकते हैं उसके बारे में काम करने वाले बहुत कम लोग हैं. आप भी ऐसा जानते होंगे. देर आर वेरी फ्यू पीपल एंड आई लाइक टू जस्ट गिव फ्यू एग्जाम्पल्स. यू माइट हैव हर्ड डॉक्टर APJ अब्दुल कलाम. ही वॉज अ विजनरी एंड हु वॉज ऑफ दिस केडर दैट गौरवशाली इतिहास और उज्ज्वल भविष्य. एंड देयरफॉर ही हैज रिटन अ बुक Vision India 2020. Some of you might have read that as well. And for this Prerna session, who can be a better person than a person who is a scientist, than a person who has worked with Dr. APJ Abdul Kalam for more than 3 years, and other than a person who has a great spiritual lineage and a deep, strong foundation in spirituality. So I'd like to invite chief guest speaker for today's session, Dr. Om Prakash Kulkarni. So his brief introduction is for 36 pages. Brief introduction. And we are fortunate that he has graced this occasion based on the very nearing upcoming event, that is Independence Day, which we are about to celebrate. So preparing a mood for that, Dr. Om Prakash Kulkarni, after his graduation from Government College of Engineering, Pune, then he pursued his ME, then he did MBA, and if you count on his degrees, then one full A4 page is required to write down his degrees and his all achievements. There are 36 pages. He has 22 patents on his name. He has worked with Dr. Abdul Kalam for more than 3.5 years. He is working as a guide, mentor to more than 87 different bodies. He is a member of these bodies who guide different organizations. And he has got more than 90 awards from Government of India as well as other NGOs. So, and his spiritual background is also very astounding. He has worked with Pandurang Shastri Athole. He was like a kind of blessed by that soul. And his family lineage is from Sant Jnaneshwar Kulkarni. So such a great person we have got. I will not take much of time because as I told, the introduction is itself 36 pages. So more than the introduction, let us hear from him. A big round of applause again. Hare Krishna. So you can all come little forward if you have some space there. So the boys who are coming late can sit and kindly turn off or switch off your your phones on silent mode so that it will not disturb the class. वसुदेव सुतंदेव कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुस्साक्षात्परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हरे कृष्ण। इंग्लिश, मराठी, हिंदी, विच लैंग्वेज यू वुड प्रिफर? आपको कौन सी भाषा अच्छी लगेगी? मराठी? असे कोणी आहेत की ज्यांना मराठी समजत नाही? निसंकोचपणे हात वर करायला हरकत नाही, सगळ्यांना मराठी समजतं? फार चांगली गोष्ट आहे, कारण आपण आपल्या मातृभाषेमध्ये जितक्या चांगल्या रीतीने व्यक्त होऊ शकतो तितकं अन्य भाषेत होऊ शकत नाही। हिंदी आणि मराठीमध्ये फार फरक पडत नाही, पण इंग्रजी भाषा जी आहे ना, ही अत्यंत दरिद्री भाषा आहे। अर्थात मी इंजिनियर आहे, इंजिनियरला एक सवय असते, कुठलंही विधान करताना त्याला प्रमाण द्यायचं। आपल्या संतांची पण ही परंपरा आहे, संतांनीसुद्धा कुठलंही उपदेश केला तर त्याला प्रमाण दिलेलं आहे, त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत। IEEE स्टँडर्ड आहे, वेन यू मेक एनी स्टेटमेंट देन यू हॅव टू प्रेझेंट द केस स्टडी अँड यू हॅव टू गिव द रेफरन्सेस। इंग्रजी भाषेमध्ये 43,800 शब्द आहेत फक्त, हिंदीमध्ये 1,03,000 शब्द आहेत, मराठीमध्ये 1,09,690 शब्द आहेत आणि संस्कृतमध्ये 1,48,000 जास्त शब्द आहेत। आणि दुर्दैवाने आज आपण संस्कृत सोडून देतो आहे, संस्कृत सोडलं म्हणजे असंस्कृत झालो आपण। संपन्न भाषा, संपन्न परंपरा आणि संपन्न असे आदर्श आपल्या समोर आहेत। हे सेशन मी एकतर्फी न करता आपण दोघांनी एकमेकांशी संवाद साधला तर जास्त प्रभावी होईल असं मला वाटतं, मान्य आहे? त्यामुळे आपण थोडंसं प्रश्नोत्तरी एकमेकां, तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला काही विचारेन। मी कोणी पंडित नाही आहे इथे बसलेलो, मी पण एक विद्यार्थी आहे आणि जगामध्ये गुरु फक्त तो एकच आहे, कृष्ण वंदे जगद्गुरु। ते चरित्र ह्या भूतालावर अवतरलेलं होतं, मनुष्य देह धारण करून, पितांबर नेसून, मोरपीस खोचून, संपूर्ण आयुष्य एका मनुष्यासारखं घालवलं। जे जे माणसाला आपल्या आयुष्यात सहन करावं लागतं, सामोरं जावं लागतं, त्याच्या पलीकडे त्या चरित्राला सामोरं जावं लागलं आहे। आणि हा सगळा खटाटोप फक्त एकाच कारणासाठी केलेला। परदेशात बोलताना एका ठिकाणी म्हणालेलो होतो, म्हणजे ॲडव्हेंट ऑफ गॉड आणि इन्कार्नेशन याच्यात फरक आहे, अंशावतार आणि पूर्णावतार। पूर्णावतार फक्त एकच आहे, तो म्हणजे कृष्ण, म्हणून त्याला पुरुषोत्तम म्हटलेलं आहे। आत्ता ज्या दोन तरुणांनी इथे एक नाटिका सादर केली आणि ज्या ग्रुपने इथे एक सुंदर असं प्रेरणादायी गीत गायलं, या सगळ्यांना माझा प्रणाम वंदन। त्या नाटिकेतनं मला त्यांनी एक दिशा दिली। मला स्वामीजींनी विचारलं होतं, तुम्ही ती नाटिका बघायला याल का? म्हटलं मी अवश्य आधी येईन, मला बघायचं आहे। आणि मला हे सगळं बरं झालं, मी लवकर आलो, कारण हे सगळं बघणं, हा संवाद, ही सगळी कृष्णलीला होती, मला दिशा देण्यासाठी। म्हणून काय बोलावं, कसं बोलावं, टू सेट द डायरेक्शन। शेपिंग इंडिया 2020, आत्ता स्वामीजींनी सांगितलं, याचं उद्घाटक डॉक्टर APJ अब्दुल कलाम। मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो,
इथून दुष्ट शक्तींचं निवारण करायचं होतं, इथे धर्मराज्य स्थापन करायचं होतं, तर स्वतः कृष्णाने केलं की कोणाला तरी निवडलं, कोणाला तरी निवडलं, बरोबर आहे? मग तसं जर मला 2020 सालचा भारत घडवायचा असेल तर तो इथे येऊन करणार आहे का कोणी केलं पाहिजे? हु विल डू इट? हां, मोठ्याने बोला. तुम्हाला प्रत्येकाला वाटतं की मी केलं पाहिजे? आणि जोपर्यंत आपल्या प्रत्येकाच्या मनात, प्रत्येक तरुणाच्या मनात ही एक ज्वाला पेटत नाही, ही एक आग उसळत नाही, तोपर्यंत 2020 सालचा जो भारत एपीजींनी पाहिलेला आहे आणि एपीजींच्या तोंडून वदवणारी ती हीच शक्ती होती, ही हॅज सिलेक्टेड एपीजे ॲज अन इन्स्ट्रुमेंट ॲट हिज हँड्स. आपल्या मनात, आपल्या विचारात जोपर्यंत ही एक ऊर्जा पेटून उठत नाही तोपर्यंत 2020 सालचा भारत घडेल. पहिलं मला आनंद वाटतो की तुम्ही स्वतः हे मी केलं पाहिजे हा विचार तुम्ही केलात, गांडीव खाली ठेवून नाही दिलं, म्हणजे तुम्ही शस्त्र उचललेलं आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की मला जर 2020 सालचा जो भारत आहे माझ्या स्वप्नात, म्हणजे एपीजींच्या स्वप्नात, अगर आपल्या संस्कृती मातेच्या स्वप्नात जो 2020 सालचा भारत आहे तो कुठल्या कुठल्या पर्स्पेक्टिवने, कुठल्या कुठल्या अँगलने, कुठल्या कुठल्या दृष्टिकोनातून आहे असं वाटतं तुम्हाला? वैज्ञानिक, फक्त वैज्ञानिक पुरेसा आहे, आणखीन काय पाहिजे? सामाजिक, आणखीन, आणखीन एज्युकेशन, फायनान्स, आणखी कुठलं? औद्योगिक, आणखीन संरक्षणाच्या बाबतीत. गुड, प्रत्येक उत्तर बरोबर आहे आणि प्रत्येक उत्तर तेवढंच आवश्यक आहे. सगळ्यात एक महत्त्वाचं अजून मला हवं आहे, हां, राजकीय पण करणं गरजेचंच आहे. स्वच्छ भारत, मला तरी वाटतं की स्वच्छ भारत अभियान पहिल्यांदा तिथून चालू करायची गरज आहे. कारण रस्त्यावर पडलेला कचरा कधी ना कधी डिग्रेड होतो. प्लास्टिक जरी असलं तरी ते 15 वर्षाने 20 वर्षाने का होईन पण डिग्रेड होईल, पण हे राजकीय कचरा जो आहे ना हा नॉन डिग्रेडेबल आहे, सगळ्यात घातक येतो. कारण वातावरण प्रदूषित झालं तर ते बदलता येतं, पण विचार प्रदूषित झालं, संस्कार प्रदूषित झाले तर ते बदलणं त्याला त्यासाठी यावं लागलं होतं. तो कंसाला मारायला, दुर्योधनाला मारायला, शिशुपालाला मारायला इथे आलेला नव्हता. जर शंकरराव गोपाळरावचं हार्टफेल होऊन तो मरतो मग कंसाचं हार्टफेल करायला काय त्याला अशक्य होतं? इथे येऊन एवढं सगळं उठाठेव करायची गरजच नव्हती त्याला. गीतेतलं वाक्य जर तुम्ही लक्षात घेतलं तर सिक्वेन्स लक्षात घ्या. आपण केमिकल प्रोसेसमध्ये बघा, आधी पाणी घालतो की आधी ॲसिड घालतो? तुम्ही म्हणाल काय प्रश्न विचारताय, ते केव्हा सुटून गेलं? कोणाला आठवत आहे आधी पाणी घालतो की पाण्यात ॲसिड घालतो की ॲसिडमध्ये पाणी घालतो आपण? येस, करेक्ट. उलटं जर केलं तर त्या जंक्शनला तो जो लेअर असतो एकमेकांना हे करणारा, त्या ठिकाणी इतका प्रचंड उष्णता तयार होईल की स्फोट होईल. त्यामुळे आपण पाण्यात हळूहळूहळू ॲसिड घालतो. तसंच मग जर तिथे केमिकल रिॲक्शनमध्ये ही दक्षता गरजेची आहे, मग भगवंताचे विचार जेव्हा मी आपल्यात मुरवून घ्यायला बघतो, त्याच्यावर विचार करतो, मग तो सिक्वेन्स सोडला तर चालेल का? तो सिक्वेन्स आहे परित्राणाय साधूनाम, नंतरचं वाक्य आहे विनाशायच्या दुष्कृताम. त्यामुळे पहिल्यांदा विनाशाय दुष्कृताम शब्द नाही आहे, लक्षात घ्या. कारण काही विद्वान मला भेटलेले आहेत, आता त्यांना काय विद्वान म्हणण्यापलीकडे दुसरा शब्द नाही आहे. आम्ही वाईट वागतो
म्हणजे आम्ही देवाचं काम करतोय, कारण आम्ही जितके आमच्यासारखे जितके वाईट वाढतील, आम्ही जितकं वाईट करू तेवढं त्या देवाला लवकर यावं लागेल, म्हणजे आम्ही तुमचं काम करतोय. जस्टिफिकेशन कोण कसं देईल, माणसाची बुद्धी कशी धावेल, किती विपरीत धावेल, याला काही सीमा नाही आहे. म्हणूनच हा विचार गरजेचा आहे की परित्राणाय साधूनाम. आणि सगळ्यात महत्त्वाची तुम्ही जी उत्तरं दिली ती सगळी बरोबर आहेत, पण त्याबरोबर ह्या सगळ्यांचं मूळ जे आहे एक सांस्कृतिक परंपरा आपली जी आहे, एक सांस्कृतिक तेजस्वी विचारधारा जी आहे, ती जर आम्ही उभी केली नाही तर 2020 सालचा भारत वैज्ञानिकदृष्ट्या प्रगत असेल, संरक्षणदृष्ट्या प्रगत असेल, सामाजिकदृष्ट्या प्रगत असेल. अमेरिका आहे त्याचं उदाहरण, परंतु तरी देखील तो पांगळा असेल. आज अमेरिका पांगळी आहे. अमेरिकेला आपण विकसित देश म्हणतो, आहे विकसित, नाकारून चालणार नाही, पण याच्यात मोठा वाटा कोणाचा आहे? भारतीयांचा आहे. तुम्हाला कल्पना आहे आजची अमेरिका, जे इंटेलेक्च्युअल्स तिथे ह्या अमेरिकेला आजची अमेरिका बनवायला आणि ती टिकवून ठेवायला कारणीभूत आहेत, त्यातले 37% भारतीय आहेत. जर एका रात्रीत या सगळ्या भारतीयांनी जर ठरवलं निघून यायचं अमेरिका सोडून, काय वाटेल ते हो उपाशी राहू, पण आम्ही अमेरिकेत राहणार नाही. तर अमेरिका एक पॅरालाइज्ड कंट्री होईल, लोळागोळा झालेलं, जसं त्या पॅरालिसिस झालेला पेशंट हा स्वतः उठू शकत नाही, स्वतः खाऊ शकत नाही, स्वतः आपले कुठले विधी करू शकत नाही, अशी अमेरिकेची गत होईल. अमेरिकेला स्ट्रॉंग बनवणारे, डेव्हलप बनवणारे जर भारतीय आहेत, मग आम्ही आपल्या देशाला नाही करू शकत. त्या तरुणाने एक फार सुंदर वाक्य वापरलं, आपल्याला विचार करायला लावणारं वाक्य आहे, आणि त्या वाक्याचा जर विचार केला एका वाक्याने सुद्धा 2020 सालचा भारत घडू शकतो. माझ्या आईची साडी मळलेली आहे म्हणून मी आई बदलत नाही. आईला छानपैकी पैठणी घेऊन मी देऊ शकत नाही, म्हणजे मी नालायक मुलगा आहे, हे मला कुठेतरी हृदयात टोचलं पाहिजे. मला त्याच्याशिवाय 2020 सालचा भारत घडणार नाही आहे. तुम्हाला एपीजेंच्या सोबत स्वामीजीने सांगितलं, मी एपीजेंच्या सोबत 3.5 वर्ष होतो, त्यांच्या एका प्रोजेक्टचा मी मुख्य होतो. तो प्रोजेक्ट कुठला होता तेही सांगितल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटेल. कार्बन नॅनो फायबर बेस्ड फ्लेक्झिबल फोटोवोल्टाईक हा तो प्रोजेक्ट होता. ह्या माणसाने नुसती स्वप्न पाहिली नाहीत, त्या दृष्टीने ह्या माणसाने काम केलेलं आहे. कार्बन नॅनो फायबर बेस्ड स्टेंट, हार्टमध्ये ब्लॉकेज येतात ना, रक्तवाहिन्यांमध्ये आलेले ब्लॉकेज दूर करायला एक स्प्रिंगसारखी गोष्ट टाकतात, स्टेंट म्हणतात त्याला. जगातल्या कुठल्याही स्टेंटपेक्षा चांगली स्टेंट एपीजेंनी डेव्हलप केलेली आहे, हे कोणाला माहिती आहे? आम्हाला फक्त एपीजे राष्ट्रपती म्हणून माहिती आहे, मिसाईल मॅन म्हणून माहिती आहे. पण सगळ्यात कमी किमतीची सर्वोत्कृष्ट अशी स्टेंट एपीजेंनी डेव्हलप केलेली आहे. दुर्दैवाने आज एक लॉबी, कारण आपला देश, आणखीन एक महत्त्वाची गरज आहे, 2020 सालचा भारत जर घडवायचा असेल तर तत्वावरती चालणारा, आदर्शांवरती चालणारा, विचारावरती चालणारा भारत ज्यावेळेला होईल तो खरा भारत 2020 सालचा असेल. लॉबीने चालवलेला आज देश चालवला जातो आहे तसं, वेगवेगळ्या लॉबी चालवत आहेत देश, हा देश कधीच संपन्न, सामर्थ्यशाली, स्वयंपूर्ण होऊ शकत नाही, कारण या MNCs मल्टीनॅशनल्सना हा भारत स्वतंत्र झालेला नकोच आहे. एक उदाहरण सांगतो, ज्यावेळेला पेंढारकरांनी विको वज्रदंती टूथपेस्ट आणि टूथ पावडर बाजारात आणली, त्याला सगळ्यात जास्त त्रास देणारं कोलगेट होतं.
सगळ्यात जास्त त्रास देणारं कोलगेट होतं आणि ह्या कोलगेटमुळे राजकीय लॉबी त्रास देत होती. विलक्षण त्रास सहन करावा लागलेला आहे गजाननराव पेंढारकरांना. आणि आज तेच इथे बसून तो शब्द वापरता येत नाही म्हणून तेच लबाड हा शब्द जरा सौम्य वापरतो आहे, नाहीतर जो नॉर्मली बाहेर शब्द वापरेन तो वेगळा आहे. हे स्वार्थी नीच लोक आज आम्हाला वेदांवरती आधारित टूथपेस्ट म्हणून सांगतायत. तुमच्या टूथपेस्टमध्ये मीठ आहे का विचारतायत, तुमच्या टूथपेस्टमध्ये कोळसा आहे का विचारतायत. हे लोक भारतात कशासाठी, कोलगेट भारतात कशासाठी आलेली होती माहिती आहे तुम्हाला? ब्रिटिशांनी सगळ्यात महत्त्वाचं केलेलं आहे, आमच्या श्रद्धा तोडल्या, आमच्या परंपरा तोडल्या. भारतीय देशी गाय, जर्सी गाय नाही, जर्सी गाय ही गाय आणि डुक्कर याचा संकर आहे. त्यामुळे जर्सी गायीचं दूध पित असू तर आपण कोणाचं दूध पितो आहे मनाला विचारा. आणि कुठल्याही व्हेटरनरी एक्सपर्टला हे विधान जाऊन तुम्ही विचारा. न्यूझीलंड सारखा देश जिथून जर्सी गाय पहिल्यांदा तयार केली गेली, न्यूझीलंड जर्सी गायीचं दूध पित नाही, ते सगळं त्याचं पावडर, त्याचे प्रॉडक्ट सगळे एक्सपोर्ट करतात, स्वतः त्या देशात अजिबात वापरत नाही. ते भारतीय देशी गायीचं दूध पितात आणि त्याचे प्रॉडक्ट वापरतात. ह्याच्यावरून विचार करा की हे लोक कशा प्रवृत्तीचे आहेत. कौरवांनी देखील लाजेने मान खाली घालावी इतकी नीच प्रवृत्ती यांची आहे. आज जगाला मानवतेचं आमच्या सैनिकांवरती दगडफेक होते, लाथाडतायत त्यांना. एकटा सैनिक हाती सापडला तर अभिमन्यूला तरी 6 जणांनी घेरलं होतं, इथे तर एका सैनिकाला हजारो लोक घेरतात, दगडांनी ठेचतात, लाथा मारतात आणि तरी तुमचं आमचं रक्त उसळत नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे किती नीच प्रवृत्तीचे आहेत हे अमेरिकन्स, ज्यांनी हिरोशिमा नागासाकी केलं स्वतःच्या टेक्नॉलॉजीचं टेस्ट करण्यासाठी म्हणून, हे मानवतेचे धडे आम्हाला देत आहेत. म्हणजे फोरास रोडवरच्या एखाद्या स्त्रीने एखाद्या घरंदाज स्त्रीला पातिव्रत्य धर्माचा उपदेश करण्यासारखा आहे हा. योग्यता आहे यांची? सद्दाम हुसेनकडे काहीही नाही माहीत होतं त्यांना, परंतु त्यांच्या तेल विहिरी कॅप्चर करायच्या होत्या आणि लेटेस्ट वॉर टेक्नॉलॉजी टेस्ट करायची होती आणि जगाला डेमॉन्स्ट्रेट करायची होती. कारण अमेरिकेचा मेन धंदा वेपन्स विकणं, युद्ध सामुग्री विकणं हाच त्यांचा मेन धंदा आहे. असे लोक आम्हाला नीतिमत्ता शिकवतात. ज्यांच्या विचारात, ज्यांच्या आचारात, ज्यांच्या संस्कृतीत नीतिमत्तेचा अंशसुद्धा नाही आहे, दुरान्वये संबंध नाही. आणि आज आम्ही त्या अमेरिकेला आजचा तरुण आदर्श मानतोय. आणि तो जो पहिला तरुण होता, फार सुंदर नाटिका सादर केली, खरंच धन्यवाद. अप्रतिम, डोळ्यात अंजन घालणारी नाटिका होती, छोटीशी होती, पण आजच्या काळाशी, आजच्या तरुणांच्या विचारांशी अत्यंत रिलेव्हंट होती. याचा अर्थ अमेरिकेला जाऊ नका, परदेशात जाऊ नका असं मी बिलकुल म्हणणार नाही. माझं PhD मिशिगन युनिव्हर्सिटी एरोस्पेस डिपार्टमेंटची आहे, माझं MBA फ्लोरिडा युनिव्हर्सिटीचं आहे. मी तिथे का केलं ह्यालाही कारण आहे. बोईंगचा डिझायनर, म्हणजे बोईंग B-52, B-54 पासून B-54 हिरोशिमा नागासाकीवरती ॲटम बॉम्ब टाकला होता, नंतर बोईंग 727 पासून 787 पर्यंत हे ज्यांनी डिझाईन केलेलं आहे, तो मुख्य बोईंगचा चीफ डिझाईन हेड जोसेफ शूटेर हा माझा PhDचा गाईड होता. विचार करा मी का केलं. तर मला शेवटी कसं आहे, कचदेवयानी आख्यान जर तुम्ही ऐकलं असेल, कच शुक्राचार्यांकडे गेलेला आहे, का संजीवनी विद्या शिकायची होती. मी गेलो पण मी कचाचा आदर्श ठेवून गेलो.
मला त्यातली विद्या शिकायची. काय एवढं बोईंग आज राज्य करतोय पॅसेंजर एअरक्राफ्टमध्ये. एअरबस आणि बोईंग ह्याच्याशिवाय तिसरा कोणी टक्कर घेण्याची हिंमत नाही ठेवत. तशा बोईंगला अडचणी आलेल्या होत्या. बोईंग 777 ड्रीम लाईनर ह्याच्यामध्ये बॅटरीचे जपान एअरलाईन्समध्ये 2 स्फोट झाले. तिसऱ्या दिवशी एअर इंडियाच्या विमानात स्फोट झाला आणि इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ एव्हिएशन अथॉरिटी जे आहे त्यांनी ड्रीम लाईनर 10 महिने ग्राउंड केलेले होते. बोईंगचा त्या वर्षाचा बॅलन्स शीट जे आहे त्याच्यात नुकसान आलेलं आहे त्यांना, कारण सगळा धंदा एअरबसने कॅप्चर केला. आणि जोसेफ शूटरने तो प्रॉब्लेम PhD साठी मला दिलेला होता म्हणून मी गेलेलो होतो. विचार करा, बोईंगकडे काय नाही आहे, क्रीम ऑफ इंटेलेक्च्युअल्स आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सोर्सेस आहेत, रिसोर्सेस आहेत, सगळंच काही आहे, पण तरी देखील त्यांच्यासमोर असा घोर प्रसंग आलेला होता. मग त्याचं उत्तर शोधायचं होतं, त्यासाठी मी तिथे PhD करायला गेलो. कारण तोच प्रश्न माझ्या देशासमोर येऊ नये उद्या, हे धोरण होतं त्या पाठीशी. म्हणून मी सांगितलं देवांच्या वतीने कच जसा गेलेला होता त्या कचाचा आदर्श ठेवला. अर्थात तिथल्या शुक्राचार्याला कोणी देवयानी नव्हती, गमतीने सांगतोय तुम्हाला. त्यामुळे काही आजच्या काळामध्ये कच देवयानी आख्यान काही होणार नाही आहे. जायचं आहे पण ह्यासाठी जायचं आहे. तिथे जगातल्या सगळ्या विद्या शिकायच्या आहेत. कुठल्याही देशात जा, तिथली विद्या शिका, परंतु त्याचा उपयोग मातृभूमीसाठी करा. एक प्रसंग माझ्या आयुष्यात घडलेला होता. तुम्हाला जर मी सांगितलं तर तुम्ही मला वेडे ठरवाल. विमानाचा प्रवास माझ्यासाठी नित्याचा आहे. दर 8-7 दिवसाने मी एअरपोर्टवरती असतो. बऱ्याच वेळा काही मित्र मला म्हणतात का रे तू घरात केव्हा असतोस, जेव्हा फोन करावा त्यावेळेला तू एअरपोर्टवरती, मी चेक इन करतोय, मी लाऊंजमध्ये वाट बघतोय, बोर्डिंग करतोय, असं तुझं उत्तर असतं. आता त्याला इलाज नाही. परंतु भारतातल्या भारतात मी जेव्हा प्रवास करतो त्यावेळेला काहीही माझ्यावर परिणाम नसतो, काहीच नसतं. मी आयल सीट घेतो, मला विंडो सीट कधी आवडत नाही. सीट बेल्ट लावतो, शांत डोळे मिटून बसून राहतो. मला प्रवासात झोपायची सवय नाही आहे. 40-45 तास 45 तासाचा प्रवास झाला मी एक झपकीसुद्धा घेत नाही. टक्क जागा असतो आणि उतरल्यावर परत तेवढाच अलर्ट असतो. मला जेटलॅग हा प्रकार कधीच नाही आजपर्यंत. 10-12 तासाचा प्रवास सलग झाला तरी मला जेटलॅग येत नाही. परंतु परदेशात जेव्हा जातो, आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला मुंबईहूनच गेलो आहे, मुंबईला झालेलो आहे, इतर कुठल्याही एअरपोर्टवरनं मी परदेशात अजूनपर्यंत गेलो नाही, भविष्यकाळात सांगता येत नाही. पण जेव्हा परदेशात जातो त्यावेळेला मात्र जसं जसं ते विमान रनवेवरती धावायला लागतं आणि ते वेग घ्यायला लागतं आणि ते दिवे मागे पडायला लागतात, मला हुंदका येतो, मी रडतो, आजही रडतो. माझ्या शेजारच्या माणसाला आश्चर्य वाटतं की हा माणूस रडतो आहे का. काही जण मला विचार, पहिल्यांदा तुम्ही परदेशात जातात का म्हणून विचारतात. त्यांना माहीत नाही की शेकडो वेळेला परदेशात गेलेला माणूस आहे. 73 सालापासून आजपर्यंत किती वेळा मी परदेशात गेलो आहे त्याची गिनती नाही, मोजदात नाही माझ्याजवळ. जाताना मला हुंदका येतो, मी रडतो, एकच एक भावना असते. गर्दीमध्ये विचार करा, आपण लहान मुल आहे, आईचा हात सुटला आणि आई दूर त्या गर्दीत दिसतंय पण मी आईपासून माझं अंतर वाढत चाललेलं आहे त्या मधल्या गर्दीच्या लोंढ्यामध्ये, तर त्या बालकाची अवस्था कशी होते. आईपासून ताटातूट झाल्यावर नेमकी तीच अवस्था माझी आजही होते. आणि तेच उलट मी जेव्हा परत येतो ना, अगदी रिसेंटली आत्ता मी महिनाभर युरोपमध्ये होतो, परत जेव्हा आलो माझ्या शेजारी एक खंडेलवाल नावाचं जोडपं बसलं होतं. मुंबईच्या एअरपोर्टकडे जेव्हा झेपावतं विमान ते लाईट दिसायला लागतात, कारण जनरली रात्रीच्या वेळेला टेक ऑफ आणि लँडिंग होत असतं, जनरली क्वचित दिवसा होत असतं. पण ते लाईट दिसले ना की त्या कृष्णाच्या बाबतीत जसं म्हटलं, पसरून बाहूसो देव तिष्ठतो भक्तीच्या अंगणात तोच भेटतो, तसं माझी आई बाहू पसरून
मला कुशीत घ्यायला पुढे येते आहे आणि मी आईच्या कुशीत जातो आहे ही भावना येते आणि परत माझा ऊर भरून येतो. त्याही दिवशी तसंच झालं. मी एकदम परत रडलो पण ते रडण्याचं वेगळं असतं. इथे विरह असतो तिथे आनंद असतो आई भेटल्याचा. मेरी मातृभूमी मेरी माँ सहजपणे माझ्या तोंडून निघून गेलो. नकळत मी कुठे काय हे विसरलो. तो शेजारचा माणूस चमकला तो म्हणे भाईसाहेब आप इस उम्र में भी इतने भावुक हो जाते हैं. लंडनहून निघालेलो होतो त्यामुळे चांगला परिचय झालेला होता. म्हटलं भाईसाहेब आप इस भावना को समझ नहीं पाओगे. जब तक आप इस मातृभूमि पर प्यार करोगे नहीं अपनी माँ समझकर इसके ओर नहीं देखोगे. ये मिट्टी नहीं है. कवि प्रदीप से ते ओळा है इस मिट्टी से तिलक करो. ये मिट्टी है बलिदान की. माती नहीं है. है माझ्या आईची पायधूळ आहे. हा भाव जर माझ्यात असेल तर भारत 2020 सालचा घडणार आहे. असंच एकदा केव्हा तरी मी परत आलेलो होतो. साहजिक माझा एक दर होतो. मी परदेशातून जेव्हा येतो तेव्हा आणखीन एक गोष्ट आवर्जून माझ्या हातून होते. नकळत होते. उतरून आलो खाली जमिनीवरती आलो तर मी माती मस्तकी लावतो माझ्या आईची पायदूळ म्हणून. ते एकदा असंच त्या टनलमधनं वेस्टिब्युल असतं ना विमान उभं राहिल्यावरती जोडलेलं असतं त्याच्यातनं येत होतो. मी खाली वाकून मस्तकी लावली माती. नावानिशी सांगतो गद्रे नावाचा एक सिनियर कस्टम ऑफिसर युनिफॉर्ममध्ये तिथे उभा होता. त्याला काय वाटलं कुणास्तो त्याने खसखन माझा दंड धरला आणि बाजूला खेचलं. मला मला खूप चोंबलं ते कारण मी शांतही तितकाच असतो पण ज्याला डोकं गरम होतं त्याला फटकन मग समोरचा कोण आहे हे मी बघत नाही. कलेक्टर असो कमिशनर असो का कोणी असो मी कोणाचीच पत्रास ठेवत नाही. हा स्वभाव दोष असेल मला. मी एकदम त्याला विचारलं क्या हुआ ये क्या कर रहे थे. त्याने विचारलं. आता असं आहे की त्याने तिरप्या पद्धतीने विचारलं उत्तरही माझं तसंच स्पॉन्टेनियस असतं. माझं मी विचार करून हे होत नाही चुकीचं आहे असं होऊ नये. मी त्याला म्हटलं महिने हिरेला आहे थे वहां गाडके रख दिए अब वो दूसरा आदमी उसको इशारा करने के बाद वो लेके जाएगा. वो आपका ही ऑफिसर है एक उसके साथ है. आता तुम्ही विचार करा. आणि त्याला तितक्या 63 शब्दात मी उत्तर दिलं. अत्यंत 63 शब्दात उत्तर दिलं. मला वाटतं मी ओमानहून आलेलो होतो बहुतेक मस्कतहून आलेलो होतो बहुतेक असं वाटतं. तितक्या 63 शब्दात उत्तर दिलं त्याला मी. साहजिकच कशी जुंपली असेल आमची कल्पना करा. आणि त्या मला माहिती आहे मी 74 बाकीच्या माझ्या क्वालिफिकेशनबरोबर आणखीन मी 74 सालचा IAS कॅडरचा आहे. त्यामुळे मला कायदे काय आहेत कोणाची अथॉरिटी काय असते याची पूर्ण जाणीव आहे. त्या कस्टम ऑफिसरला विना चौकशी गजा आत टाकण्याचे अधिकार त्याला आहेत हे मला पूर्ण माहीत आहे. तरीही मी त्याच्याशी पंगा घेतो विचार करा. कारण त्याने माझ्या मर्माला हात लावलेला होता. तो म्हणे की आप जानते किसके साथ बर. म्हटलं ये तो है जिसने खाकी वर्दी पहनी है. सिर्फ वर्दी खाकी नहीं है लेकिन जिसका दिमाग जिसके विचार खाकी हो गए मैं उसके साथ बात कर रहा हूं. ये इस देश का दुर्भाग्य और मेरा भी दुर्भाग्य है कि वर्दी जिसके विचारों पर जिसके दिमाग पर छा गई है इस ऐसे व्यक्ति के साथ मैं बात कर रहा हूं. त्याने बघितलं की हा माणूस मागे हटायला तयार नाही. थोडासा नरमला तो. म्हटलं आता तू विचारलं ना तुला उत्तर देतो. आणि मग त्याला ही गोष्ट सांगितली मी. अरे म्हटलं मूर्ख माणसा तुझ्यासारखे कुपुत्र इथे उभे राहतात म्हणून या देशाची प्रतिमा आलेल्या माणसाचं फर्स्ट इम्प्रेशन खराब होतं. तुझं कर्तव्य आहे की इथे येणाऱ्या माणसाच्या समोर देशाची प्रतिमा उंचवण्याचं काम आहे आणि तू नेमकं उलटं काम करतोय. आईची प्रतिमा खराब करतोयस तू. दुर्दैव आहे की तुझ्यासारखे इथे जन्माला आले. हे बोलण्याची हिंमत पण आहे.
असं करू नका तुम्ही, मात्र तुम्ही नका करू, ही जोखीम तुम्ही घेऊ नका. मला जोखीम घ्यायची सवय आहे. जास्तीत जास्त काय करेल, मला गज आड टाकेल, 5 वर्ष 15 वर्ष राहीन तिथे. सावरकरांनी टिळकांनी सोसलं, मी तर काय क्षुल्लक जीव आहे एक त्यांच्यासमोर. या देशासाठी कोणीतरी सोसलंच पाहिजे ना. अस्मिता घाण ठेवायची नाही आहे मला. आणि मग त्याला सांगितलं, म्हटलं ही जे तुम्हाला आधी सांगितली ती सगळी घटना सांगितली. अरे म्हटलं इथली माती मी मस्तकी लावली कारण हे माझ्या आईचे पायदूळ. तो माणूस डोळ्यातनं पाणी आले त्याचा, तो वाकून त्याने माझे पाय धरले आणि मी चुकलो. मराठीत बोलला मग, आधी हिंदीत बोलणं चाललं होतं, नंतर मराठीत बोलला. माझं नाव जेव्हा सांगितलं, अहो म्हणे तुम्ही कुलकर्णी म्हणजे मराठी आहात, म्हटलं पक्का मराठी आहे मी. म्हणे माफ करा मला, मी तुमच्याशी असा वागलो. पण म्हणे का हो, मी इतकी वर्षे इथे उभा राहतोय, येणारा प्रत्येक माणूस, तो जो पहिला तरुण होता ना मोबाईलवरती बोलणारा, तशीच भाषा असते त्याची. ह्या देशाला शिव्या देतच तो परत येत असतो. पहिल्यांदा माझ्या आयुष्यात तुमच्यासारखी एक व्यक्ती भेटलेली आहे की जो ह्या देशाला आई म्हणून गौरवाने बघतोय. इथली माती मस्तके लावणार तर तुम्ही, मला नाही वाटत कोणी भेटेल मला. तुम्ही पहिले मला भेटलात आणि पुढे मला कोणी भेटेल असं वाटत नाही. आणि मला वाटतं तुमच्यासारखे सगळे परदेशात जाल ना, तुमच्यासारखे शेकडो लोक त्याला भेटू द्या की जे परत परदेशातनं परत याल त्याला इथली माती मस्तकी लावाल. त्याचं ते वाक्य खोटं पडलं पाहिजे. पूर्वी नसतील पण पुढे होणार नाहीत असं नाही, तुम्ही पुढे होऊ शकतात. आणि मग त्याला तेच उत्तर दिलं, माझ्या आईचं लुगडं फाटकं असेल. ती स्वयंपाक करत असते, त्या हळदीचे तिकटाच्या हात पदराला पुसते, त्यामुळे त्याला तेलाचा वगैरे वास येत असेल. अत्तर शिंपडलेलं नसतं, स्प्रे मारलेलं नसतं. क्या चल रहा है, फॉग चल रहा है. आई काही ते म्हणत नाही फॉग चल रहा है म्हणून. त्याला दोषी कोण आहे? माझी आई फाटकं लुगडं नेसते. 2020 सालचा जर भारत घडवायचा असेल तर कुमारील भट्टाला आठवण करा. कुमारील भट्ट आठवतोय कोणाला? एक फार मोठी व्यक्ती होऊन गेलेली, फार मोठे होते. रोज प्रातःकाली गंगेवरती आंघोळीला जात असत, तसेच पहाटेच्या बरासा अंधार असेल आंघोळीला चाललेले होते. आपण सगळे सूर्यवंशी आहोत, प्रभू रामचंद्रही सूर्यवंशी होते, पण ते वेगळ्या अर्थाने होते आणि आपण वेगळ्या अर्थाने सूर्यवंशी आहोत. कारण सूर्याची किरणं अंगावर आल्याशिवाय आपली झोप मोड होत नाही, असे आपण सूर्यवंशी आहोत. आणि प्रभू रामचंद्र कसे होते, कालिदास रघुवंशाचं सुरुवातीला म्हणतोय, सोहम आजन्म शुद्धानाम आ फलोदय कर्मणाम आ समुद्र क्षितिशानाम आना करता वर्तमान. काय कीर्ती होती त्यांची, त्याच्यावरती मी आता वेळ घालवत नाही. संस्कृत आपण सोडून दिलेलं आहे, पण त्यांची कीर्ती असे तो हिमाचल पसरलेली होती. स्वर्गामध्ये आपल्या रथासहित देवांच्या मदतीला जात, आना करथ वर्तमान, देवांच्या मदतीला युद्धामध्ये आपला रथ घेऊन जाय ये जा करत असत. काय पराक्रमी असतील ते. आणि ते त्यांचं दिनक्र म्हणजे आयुष्य कसं असायचं, बालपण तारुण्य कसं असायचं, वार्धक्य कसं असायचं, शैशव्य भ्यस्त विद्यानाम, फँड्री किंवा सैराट बघणारे नाही, शैशव्य भ्यस्त विद्यानाम यौवने विषयैषिणाम, म्हणजे जी जी तरुणपणाचे कर्तव्य आहे ती ती पूर्ण करणारे. विषयाचा अर्थ आपल्याला केवळ मर्यादित आणि वाईट याच्यापुरताच आहे. ज्याला भगवान श्रीकृष्णांनी धर्म जे सांगितलंय, तू ज्या कारणासाठी जन्माला आलेला आहे ते तुझं जे कर्तव्य आहे, ते कर्तव्य म्हणजे धर्म आहे. आणि ते कर्तव्य पार पाडणारे असे यौवने विषयैषिणाम. म्हातारपणी शंकराचार्यांनी वर्णन केल्यासारखं, अंगं गलितम पलितम मुंडम दंतविहीनम जातम तुंडम वृद्धो या ते गृहित्वा दंडम तदपिन मुंचती आशा पिंडम.
घरच्यांना नकोसा झालेला आहे तरी लुडबुड करतो आहे, मान डुकडुकतो आहे, काठी घेऊन चालतो आहे, असं म्हातारपण ते घालवत नसे. वार्धक्य मुनिवृत्ती नाम वानप्रस्थ, आपण जे आयुष्यात कमवलं आहे ते तरुण पिढीला देण्यासाठी म्हणून वार्धक्य खर्ची घालत असे. आणि शेवटी अंथरुणात पडलेले कधी गचकतो हा, वाट बघतायत सगळे कुटुंबातले, अशा रीतीने मरत नव्हते ते. योगे नांते तनुत्तेजाम, आपल्या योग साधनेने देहत्याग करून ईशतत्वामध्ये विलीन होत असत अशांचं मी वर्णन करतो आहे, असं कालिदास सुरुवातीला मंगलाचरणाच्या श्लोकात म्हणतो आहे. त्याच्यावरून कल्पना करा, 2020 सालचा भारत घडवायचा असेल तर कसे तरुण व्हायला पाहिजे आपण. शैशव्य व्यस्त विद्यान, कुमार येलभट्ट जात असताना त्यांना एका स्त्रीच्या रुदनाचा आवाज आला. ते बघायला लागले अंधारात इकडे तिकडे, आवाजाच्या रोखाने गेले, एक तरुण सुंदर स्त्री रडत बसलेली होती. दयनीय अवस्था झालेली आहे तिची. गेले, प्रणाम केला, पदस्पर्श करून, माते तुम्ही कोण आहात आणि का रडतायत, का रुदन करतायत तुम्ही, काय दुःख आहे तुम्हाला, मी तुमचा बालक तुमच्या समोर उभा आहे, यथाशक्ती तुमचं दुःख निवारण करण्याचा मी प्रयत्न करेन. त्या स्त्रीने उत्तर दिलं, मी वैदिक संस्कृती आहे, मी भारतीय संस्कृती आहे, माझ्यासमोर आज प्रश्न पडलेला आहे, किंग करो मी क्व गच्छा मी, काय करू कुठे जाऊ मी, माझी दयनीय अवस्था झालेली आहे, सगळ्याकडे बौद्ध विचारांचं साम्राज्य पसरलेलं आहे, वैदिक धर्म लोप पावलेला आहे, कोण मला परत ते गतवैभव प्राप्त करून देईल, म्हणून मी दुःखही आहे, म्हणून मी रडते आहे. त्यावेळेला पायावरती डोकं ठेवून पदस्पर्श करून कुमारेल भट्टांनी शपथ घेतली, माते तुला गतवैभव देण्यासाठी म्हणून एकेका श्वासागणिक मी प्रयत्न करत राहीन आणि तुला गतवैभव प्राप्त करून देईन मी, आणि ह्याच्यात जर मी यशस्वी ठरलो नाही तर भाताच्या तुसात कंठापर्यंत स्वतःला गाडून घेऊन तूस पेटवून मी आत्मदहन करेन, आगीमध्ये उडी मारेन नाही, आगीमध्ये उडी मारणं हे धाडसाचं काम आहे, परंतु तिथे निदान फटकन तुम्ही जळून तरी जाता. भाती भाताचं तुसात गाडून घेऊन पेटवायचं म्हणजे वीटभट्टी असते ना, वीटभट्टी महिना महिना जळत असते, म्हणजे स्वतःला तसं पेटवून घ्यायचं आहे. किती कठोर शिक्षा आहे ही प्रतिज्ञा तिथे केली. खूप प्रयत्न केले, राजदरबारी गेले, विद्वानांच्या सभेत गेले, सगळ्या बौद्ध पंडितांना परास्त केलं त्यांनी, पण तरी देखील वैदिक धर्म उभा करू शकले नाही. आणि त्यांच्या हे जेव्हा लक्षात आलं की आपल्या हातून एक कार्य होत नाही आहे, प्रयाग त्रिवेणी संगमावरती भाताचं तूस पेटवून त्याच्यात गाडून घेऊन ते पेटवून घेतलं त्यांनी. लोक येत होते, बघत होते, एक तरुण कर्तबगार संन्यासी स्वतःला आत्मदहनाची शिक्षा करून घेतोय, हळहळत होते. लोक म्हणत होते काय करताय, अरे असं नका करू म्हणत होते, काही नाही, ते शांत होते, काही कोणाला उत्तर दिलं नाही, काहीच नाही. एक तरुण संन्यासी आला आणि त्याने वंदन करून म्हटलं की हे जीवन अशा तऱ्हेने संपवण्यासाठी अधिकार नाही आपल्याला, का स्वतःला अशी घोर शिक्षा करून घेत आहेत, असं करणं अयोग्य आहे. कुमारील भट्टांनी त्या तरुणाला सांगितलं, तुला सहानुभूतीच बाळगायची असेल, तुम्हाला तुला कळवळाच येत असेल तर माझ्याबद्दल कळवळ नको बाळगू, या वैदिक संस्कृतीसाठी, या भारतीय संस्कृतीसाठी तुझं अंतःकरण तळमळू दे, माझ्यासाठी नको. देह नश्वर आहे, कधीतरी जाणारच, तो आज जातोय. आणि त्यांनी सांगितलं का हे करून घेतोय, कारण त्यांना त्या तरुण संन्यासाच्या नजरेत एक ती निष्ठा दिसली, एक ते कर्तव्य पार पाडण्याची शक्ती दिसली. कुमारील भट्टांनी त्या तरुण संन्यासाच्या नजरेत जे पाहिलं, त्याच्या विचारात जे पाहिलं, तसे आपण तरुण आहोत का, असे तरुण आपण बनलो पाहिजे. आणि तसे कुमारील भट्ट म्हणजे टिळक आहेत, सावरकर आहेत, आगरकर आहेत, कितीतरी लोक आहेत, भगतसिंग आहे, चाफेकर आहेत, तेवढी लोकांची परंपरा आहे. हे सगळे लोक तुमच्या माझ्याकडे आज आशेने बघतायत की या भारताला परत ललामभूत बनवतील का कोणी, असा कोणी तरुण आहे का,
स्वामी विवेकानंदाने प्रश्न विचारला, गिव्ह मी 100 नचिकेताज अँड आय विल मेटामॉर्फाइज द वर्ल्ड. असे तरुण जे शोधतायत विवेकानंद, आजही शोधतायत, कोण असं पुढे येऊन म्हणेल स्वामीजी मी आहे. 100 हवेत ना 99 शोधा. आता तो तरुण संन्यासी कोण होता कोणाला माहिती आहे? येस, छान, आनंद वाटतो की तुमच्यातल्या काही जणांना का होईना पण माहिती आहे, श्रीमद आद्य शंकराचार्य. आणि त्यांनी सांगितलं की तुमचा ॲप्रोच जो होता, उद्देश चांगला होता पण ॲप्रोच मेथॉडॉलॉजी जी होती ना त्याच्यात ती सदोष होती. डोकं बिघडलं आपल्या ह्याच्यात बघा, इथे तळूला गरम व्हायला लागलं तर आई काय करते किंवा बहीण बायको मुलगी काय करते? तळपायाला तूप लावून काचेची वाटी चोळते की नाही? डोकं बिघडलं ना तर आधी पायाला उपचार करायला लागतात. तसं आज इथे जे डोकं बिघडलेलं आहे, हे डोकं जर हे करायचं असेल, डोक्याला अमृतांजन लावून बदलणार नाही, तळपायाला तूप लावून चोडलं पाहिजे. आणि तेच कार्य श्रीमद आद्य शंकराचार्यांनी केलं. असे तू हिमाचल, पुरी ते द्वारका, चार चार वेळा पायपीट केली, झोपडी झोपडीत गेले, खोपडी खोपडीमध्ये वैदिक संस्कृतीचे विचार त्यांनी परत जागृत केले. दॅट इज इग्नायटेड माइंड्स. आम्ही काय करतो जुन्या गोष्टी, इग्नायटेड माइंडची संकल्पना कोणी दिली? APJ अब्दुल कलाम यांनी दिली. मग शंकराचार्यांनी काय केलं? त्यांनी काय राख फुंकत बसले काय? शंकराचार्यांनी तरुण उभे केले, घराघरात गेले, माणसा माणसापर्यंत गेले, चार चार वेळा पायपीट केलेली आहे, विचार बदलले. आणि मग इथे वैदिक संस्कृतीचं उत्थान झालं आणि परत ही राहिली. आणि आज आपण, नाहीतर आपल्या तोंडून श्रीकृष्णाचा जयघोष निघालाच नसता. अर्थात दशावतारांपैकी एक बौद्ध अवतार आहे, पण आपण हरे कृष्ण म्हणायच्याऐवजी धम्मम शरणम गच्छामी, बुद्धम शरणम गच्छामी म्हणत बसलो असतो. हे श्रेय जातं शंकराचार्यांना. अशी आपली माइंड इग्नाइट होणार आहेत का? माणसा माणसापर्यंत हा विचार पोहोचत नाही, टेक्नॉलॉजीने प्रश्न सुटणार नाहीत. याचा अर्थ टेक्नॉलॉजी निरुपयोगी आहे असं नाही, गरजेची आहे. मी डॉक्टर वसंतराव गोवारीकरांच्या बरोबर काम केलेलं आहे. एक महत्त्वाचा प्रोजेक्ट होता, आपल्याला प्रक्षेपणासाठी जे इंधन लागतं ते इंधन मिळू, अमेरिकेने दरवेळा खोडाच घातलेला आहे आणि आजही अमेरिका तेच करते. अमेरिकेची व्हॅल्यू काय? फक्त न्यूसन्स व्हॅल्यू, क्रिएटिव्ह व्हॅल्यू शून्य आहे अमेरिकेची. ह्या जगासाठी अमेरिकेची एकच व्हॅल्यू आहे, ती फक्त न्यूसन्स व्हॅल्यू आहे. आणि आम्ही आज तेच जीवन आदर्श मानतो. त्यावेळेला प्रॉपेलन कुठून आणायचं, काय करायचं प्रश्न पडलेला होता. विचार झालायचे, मी इस्रोचा एम्प्लॉई नव्हतो पण इस्रोच्या रिसर्च प्रोजेक्टमध्ये मी इन्व्हॉल्व्ड असायचो. का कुणास ठाऊक, कुठे काय बघितलं, कधी डोक्यात क्लिक होईल सांगता येत नाही. तुम्ही ह्याच्याकडे कुठल्या नजरेने बघायचं तुमच्यावरती आहे. अनेक वेळा स्मशानात जाण्याचा प्रसंग येतो, चितेला अग्नी दिला जातो, चिता भडकवण्यासाठी म्हणून ती परत जास्त प्रज्वलित करायला काहीतरी फेकतात. काय फेकतात माहिती आहे का तुम्हाला? हां, काय फेकतात? राळ म्हणतात त्याला, राळ, बरोबर. इंग्रजीत किंवा केमिकल याच्यामध्ये त्याला रेझिन म्हणतात. ती राळ असते. म्हणजे दगडू तेलाकडे जाऊन राळ मागितली ना, मी जेव्हा पहिल्यांदा मागितली ना, तो संशयाने बघायला लागला माझ्याकडे. मी त्याला सांगितलं, बाबा रे मला तिकडे जायचं नाही आहे, माझ्या वैकुंठाची दिशा वेगळी आहे.
त्या लॉन्चिंग पॅडला जायचं नाही, मला माझं लॉन्चिंग पॅड थुंबाला आहे. कारण तेही मी गमतीने म्हणत असतो, त्यालाही मी लॉन्चिंग पॅडच म्हणतो ना, कारण तिथून सुद्धा हा आत्मा प्रक्षेपित होतो की नाही, हे देह सोडून आत्मा तिथे प्रक्षेपितच होतो ना, मग लॉन्चिंग पॅडच आहे ना. आम्ही त्याला चिता आणि स्मशानभूमी का म्हणावं, दॅट इज ऑल्सो ए लॉन्चिंग पॅड. एका विदेशी माणसाला नाशिक दाखवत असताना मी त्याला दिस इज अवर लॉन्चिंग पॅड, तो बघायला लागला. आणि मग त्याला जेव्हा ईसा मासमत अग्नेय सुभतार आहे अस्मान विश्वानी देव वयुनाने विद्वान योधस्मत जोहराण मेनो भूयिष्णांते नमोक्तिम विधेम, हे सांगून त्याला जेव्हा आमची संकल्प, आम्ही का गाडत नाही, आम्ही का अग्निसंस्कार करतो, त्याची संकल्पना त्याला सांगितल्यावर ती तोही भारावून गेला. तो म्हणे माझ्या देशात फ्युनरलची सोय आहे, मी माझ्या मृत्यूपत्रात लिहून ठेवेन की मी मेल्यानंतर मला आमच्या ख्रिश्चन धर्माप्रमाणे न गाडता हिंदू धर्माप्रमाणे माझं क्रेमेशन करण्यात यावं. विचार बदलू शकतात ही गरज आहे, त्याला समजून सांगण्याची गरज आहे, शास्त्रीय कारण देऊन विज्ञानाच्या भूमिकेतनं समजवायची गरज आहे. आणि मग गोवारीकर सरांना मी म्हणालो की सर आपल्याला त्याचा काही उपयोग करता येईल का, तो म्हणे पण त्यांनी कधी हाताळलेलं नव्हतं, म्हणजे त्यांनी एवढ्या बारकाईने पाहिलं नव्हतं, हा माझ्या स्वभावाचा दृष्टीचा दोष असेल कदाचित. मी दगडू तेलाकडनं खरेदी केलं राळ, मी घेऊन गेलो आणि ते सगळं तिथे आम्ही प्रयोग केला, एक छोटं रॉकेट बनवलं, त्याच्यावरती पहिल्यांदा ट्रायल घेतलं. आणि घन इंधन देशी राळ वापरून, अर्थात ती राळ नाही, मग ते आता ते गोवारीकर वसंतराव गोवारीकर, दोघंही गोवारीकर श्रेष्ठ आहेत, वसंतराव आज हयात नाही आहेत, शंकरराव हयात आहेत. तर वसंतरावांसारखी व्यक्ती, त्यांनी सॉलिड प्रॉपेलंट भारतीय रॉ मटेरियल वापरून डेव्हलप केलं, आज आपण जगात सॉलिड प्रॉपेलंटमध्ये एक नंबरचे आहोत, वी आर नंबर वन इन द वर्ल्ड. आणि त्यामुळे प्रक्षेपणाचा आपला खर्च नासाच्या 6वा हिस्सा आहे, 1/6 ऑफ द नासा कॉस्ट. आणि म्हणून त्यांचे सॅटेलाईट लॉन्चिंगसाठी आपल्याकडे द्यायला लागले. आता पूर्वी आपण फ्रेंच एरियनमधनं किंवा सॅटर्नमधनं लॉन्चिंगला देत होतो, आज ते लोक आपल्याकडे लॉन्चिंगला द्यायला लागले, कारण लॉन्चिंगचा खर्च आपला 1/6 आहे. आणि सक्सेस रेशो कोणाहीपेक्षा आपला खूपच जास्त आहे, खूपच जास्त आहे, म्हणजे यू कॅनॉट कम्पेअर इट, इट इज नॉन कम्पेरेबल, दुप्पट आहे तिप्पट आहे असं नाही, खूप जास्त आहे. कारण विचार करा, फर्स्ट अटेम्प्टला आपण चंद्रावर गेलो, फर्स्ट अटेम्प्टला मंगळावर गेलो, नासालाही जमलं नाही. त्यामुळे इथे तंत्रज्ञान आहे. आणखीन एक विमानाचा शोध कोणी लावला? राईट ब्रदर्सने. पण तुम्हाला माहिती आहे त्याच्या 8 वर्ष आधी पुण्याच्या तळपदे बंधूंनी गिरगाव चौपाटीवरती विमान उडवलेलं होतं, ते 27 ते 33 मिनटं एअरबोर्न होतं. राईट बंधूंचं विमान फक्त 7 मिनटं एअरबोर्न होतं. तळपदे बंधूंना फंडिंग उपलब्ध करून दिलं होतं लोकमान्य टिळकांनी, लोकवर्गणीतनं, आणि त्याची गणितं सोडवायची होती प्रॉपेलंटचे. आणि तळपदे बंधूंनी जे प्रॉपेलंट वापरलेलं होतं त्याच्यावरती नासा अजून प्रयोग करतं आहे आणि नासाला अजून यश आलेलं नाही आहे. आणि त्यावेळेला तळपदे बंधूंनी केलेलं होतं टिळकांच्या काळात. आणि काय इंधन वापरलं होतं? तर मर्क्युरी, पारा. पाऱ्याचा सोलर सेलवरती मारा करून त्याचं विघटन करून ते इंधन वापरलेलं होतं, जे अजूनही नासाला जमलेलं नाही. पण दुर्दैवाने त्याच्यावरती त्याला बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांनीही फंडिंग केलं होतं. ब्रिटिशांनी टिळकांनाही तुरुंगात टाकलं, तळपदेंनाही तुरुंगात टाकलं, बडोद्याच्या सयाजीरावांना ताकीद दिली, तुम्ही या फंदात पडलं तर तुमचं संस्थान आम्ही विलीन करू, जप्त करू. सयाजीराव गप्प बसले, माघार घेतले त्यांनी. दुसरा शब्द मराठीतला वापरत नाही मी. आणि ते तसंच पडून होतं
ते नंतर ब्रिटिशांनी तळपदेंच्या कुटुंबाकडनं घेऊन गेले, बळजबरीने लंडनमध्ये नेलं. तीच गोष्ट राईट बंधूंनी हे करून त्याला इंजिन वापरलं, त्यांना ते पाऱ्याचं जमलंच नाही आणि त्यांनी ते विमान उडवलं. याचं मूळ जर अंक टाईम्सचा तुम्हाला वर्तमानपत्र त्यावेळेचं बघायचं असेल, पारडीला सातवळेकरांच्या आश्रममध्ये तुम्हाला मूळ त्या दिवशीचं वर्तमानपत्र बघायला मिळेल, ज्याच्यावरती फोटोसहित ती बातमी आहे. आणि तळपदे बंधूंचं विमान आणि राईट बंधूंचं विमान जर ओव्हरलॅप, त्यांनी तळपदेंनी दोन पद्धतीची बनवली होती. एक होतं अनआयडेंटिफाईड ऑब्जेक्टसारखं, UID ज्याला म्हणतात त्याच्यासारखं एक होतं, आणि दुसरं ते राईट बंधूंचं जे विमान होतं ते रिकेजेस तळपदे बंधूंचे होते आणि तेच त्यांनी उडवलेलं आहे आणि तो शोध आज त्यांच्या नावाने. म्हणजे आपण भारतीय बौद्धिकदृष्ट्या कुठे कमी आहोत? हा न्यूनगंड बाळगायची गरज आहे. आपल्याला क्रायोजेनिक इंजिन मिळू नये, सोव्हिएत रशिया देणार होतं, परत अमेरिकेने खोडा घातला. त्यावेळेला त्या प्रोजेक्टचे प्रमुख APJ होते, सतीश धवन वगैरे, त्या काळातली गोष्ट आहे. आपल्या भारतीयांनी क्रायोजेनिक इंजिन डेव्हलप केलं. आता तुम्ही म्हणाल घन इंधनामध्ये आपण जगात नंबर 1 असताना क्रायोजेनिक इंजिनाच्या नादी का लागलो, याचं साधं कारण आहे. घन इंधन सॉलिड प्रॉपेलंट एकदा पेटवलं ते मध्ये थांबवता परत स्टार्ट करता येत नाही, ते एकदा पेटवलं की पूर्ण जळेपर्यंत चालू राहतं ते, यू कॅनॉट कंट्रोल इट. एकदा इग्नाईट केलं म्हणून त्याचं फर्स्ट स्टेज जे असते जनरली, फर्स्ट सेकंड स्टेज जनरली सॉलिड प्रॉपेलंट असतं, जनरली फर्स्ट स्टेजचं सॉलिड प्रॉपेलंटच असतं. परंतु चंद्रावरती जायचं आहे किंवा मंगळावर जायचं आहे, तर पृथ्वीचं ऑर्बिट सोडल्यानंतर मंगळाच्या ऑर्बिटला जायला मध्ये 10 महिन्याचा कालावधी होता आणि त्या मधल्या कालावधीत तिथे रेझिस्टन्स नाही आहे, त्यामुळे न्यूटनचा पहिला सिद्धांत तिथे कामी येतो. हे ऑब्जेक्ट कंटिन्यूअस टू बी इन इट्स अ स्टेट ऑफ इक्विलिब्रियम, आयदर स्टेट ऑफ मोशन ऑर स्टेट ऑफ रेस्ट अनलेस अदरवाईज ॲक्टेड अपॉन बाय अन एक्स्टर्नल फोर्स. तिथे त्याला रेझिस्टन्स नाही आहे, त्यामुळे पृथ्वीची कक्षा सोडली की मंगळाच्या कक्षेपर्यंत ते त्या गतीने जातच राहतं कारण त्याला प्रतिरोध नाही आहे. पण मंगळाच्या कक्षेत गेल्यानंतर ते जर तसंच जात राहिलं, कक्षा चुकली, अंतराळात कुठेतरी हरवून जाईल. मंगळाच्या दिशेने गेलं तर जाऊन आदळून नष्ट होऊन जाईल ते. मग हे होता का म्हणे, त्या ऑर्बिटमध्ये प्रॉपर अँगलला प्रॉपर स्पीडला ते एंटर झालं पाहिजे की ते त्याच्या कक्षेत फिरत राहायला पाहिजे. म्हणून त्या कक्षेत जाण्याच्या योग्य वेळेला ते इंजिन परत स्टार्ट करायचं. इथून निघेपर्यंत चालू आहे, इथून निघाल्यावर बंद केलं, तिथे गेल्यावर परत चालू करायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी फक्त क्रायोजेनिक इंजिन काम करतं, द्रव इंधनच फक्त ते लागतं त्या ठिकाणी. आणि ती टेक्नॉलॉजी आपल्या लोकांनी इंडिजिनियसली डेव्हलप केली. आणि विचार करा, पहिल्या अटेम्प्टला 10 महिने झाल्यावरती पहिल्या अटेम्प्टला ते ट्रिगर झालेलं आहे, योग्य थ्रस्ट दिलेलं आहे, रिव्हर्स थ्रस्ट ज्याला म्हणतात, स्पीड कमी करायचा होता आणि ते बरोबर कक्षेत एंटर झालेलं आहे, डॅमेज न होता. आपण कमी आहोत? अमेरिकेकडे जाऊन आपल्याला हात पसरायची गरज आहे? आणि ते जे दुसऱ्या तरुणाने जे सांगितलं, मेजर राणेंचा आत्मा म्हणून जो आलेला होता, की आम्हाला तिथे आज तुम्ही अमेरिकेत जातात म्हणजे काय, कुठल्याही देश गेलात तर IT क्षेत्रात तुम्हाला पॅकेज मिळतं, पण त्याला दुसरा शब्द आहे सायबर कुली. कारण काय, तुम्ही तिथे गेल्यानंतर आज इन्फोसिसमध्ये सुद्धा जे कामं येतात, अगर तिथली जे प्रोजेक्ट्स येतात ना, कम्प्लीट प्रोजेक्ट काय आहे, कशासाठी आहे, हे कोणालाही माहीत नसतं, इन्फोसिसलाही माहीत नसतं. बरं, इन्फोसिसमध्ये ते काम आलेलं 50 टीममध्ये 10 टीममध्ये विभागून देण्यात येतं. परत त्या 10 टीममध्ये 25-25 जण असतात, त्यामुळे त्याच्यापैकी एक जण काय करतो आहे त्याला काहीच माहीत नसतं, हे कशासाठी करतो आहे काहीच माहीत नसतं. हे एवढं मला हे करायचं आहे, सिंटेक्स बनवायचं आहे, डिबगिंग करायचं, आणि ते का करतात आनंदाने, तिथे मला पॅकेज चांगलं मिळतं. आता विचार करा, मी रेल्वे स्टेशनवर गेलो, मी रिक्षातनं उतरलो आणि दुसरी एक मर्सिडीज
येऊन उभी राहिली, त्याच्यातनं एक माणूस उतरतो आहे, तर तिथे एकच कुली आहे, तो कुली कोणाकडे पहिल्यांदा जाईल? बरोबर. मग तसं भारतातल्या याच्याकडे न येता इथले 5,000 15,000 नोकरी म्हणून त्याला टाळून तिकडे जाणाऱ्याला काय म्हणावं? हमालीच आहे, मर्सिडीजमधल्याचं हमालीचं काम करतो आहे ना मी. शेवटी माझी भूमिका काय? हमाल कुली. त्यामुळे सायबर कुली बनायचं आहे का हे तुम्ही ठरवा, तुमच्यावरती आहे. नोकरी कोण देणार? कोणाची जबाबदारी नोकरी देणं? काय वाटतं तुम्हाला कोणाची जबाबदारी? रोजगार देणं, नोकरी देणं, हुज रिस्पॉन्सिबिलिटी इट इज? हां, कोणाची? आपली जबाबदारी. येस, व्हेरी गुड. मला वाटतं खरंच 2020 भारत बघायला, तो 2020 सूर्योदय बघायला मी असेन का ह्याबद्दल मला शंकाच आहे, नसण्याची शक्यता जास्त आहे. पण एक गोष्ट आहे, जोही कुठला क्षण शेवटचा क्षण असेल, एक समाधान मला असेल, येस देर इज अ रे ऑफ होप. तुमच्यासारखे तरुण तो 2020 सोनेरी पहाट नक्की तुम्ही आणणार आहात. कारण काय? नोकरी कोण देणार? सरकार. सरकार म्हणजे कोण असतो? दाखवता येईल तुम्हाला? हा मृदंग दाखवता येतो, हा माईक दाखवता येतो, खुर्ची दाखवता येते, शर्ट दाखवता येतो, तसं सरकार दाखवता येतं का? काय म्हणजे सरकार? कलेक्टर म्हणजे सरकार? देवेंद्र फडणवीस म्हणजे सरकार? नरेंद्र मोदी म्हणजे सरकार? सरकार म्हणजे काय? आपण प्रत्येक जण सरकार आहोत. आपली जबाबदारी झटकू शकतो आपण? त्यामुळे आपली जबाबदारी आहे. त्यामुळे डोंट बी जॉब सीकर्स, बी जॉब क्रिएटर्स. रोजगाराच्या संधी निर्माण करा. के वाकचे काही मुलं आहेत का इथे? व्हेरी गुड. के वाकच्या मुलांनी काही आदर्श निर्माण केलेले आहेत. मला वाटतं 5-10 के वाकच्या मुलांना माहिती असेल, मला जर बघितलेलं असेल तर. कर्मवीर एक्सपोला चेअरमॅन ऑफ द पॅनल ऑफ जजेस दरवर्षी मीच असतो, पहिल्या इव्हेंटपासून 5-1 माने सरांचे जे विद्यार्थी होते, केमिकलचे मुलं होते, त्यांनी गॅरेजचं जे काही एफ्लुएंट असतं, कार वॉशिंग वगैरे केलं जातं ना, व्हेकल धुतले जातात, ते तसंच सोडलं जातं नदीत. त्याच्यामध्ये ऑइल असतं, ग्रीज असतं, हेवी मेटल्स असतात, कारण क्रोमियम आणि निकेलसुद्धा असतं ना इनर लाईनिंग आणि पिस्टन रिंग वगैरे याच्यामध्ये टफनेस निर्माण करायला, म्हणजे हेवी मेटल्स असतात. आणखीन काय काय बरंच असतं, हे सगळं असंच असं प्रदूषण सोडलं जातं. ह्या मुलांनी तो प्रोजेक्ट घेतला, त्यांनी काय वापरलं? बॅगॅस वापरलं, ऊसाचं चिपाड झालं म्हणतो ना ते वापरलं, चारकोल वापरला आणि सँड वापरलं. आणि त्यांनी ते फिल्ट्रेशनचं असं बरोबर सूत्र बसवलं, त्याचं पेटंट घेतलेलं आहे. ती मुलं आज उद्योजक बनलेली आहेत, ते प्लांट बनवून देशभर विकतायत. केवढं मोठं काम केलेलं आहे त्या मुलांनी. नोकरी शोधत नाही बसले, त्यांनी हे टेक्नॉलॉजी बनवली, स्वतः तर एम्प्लॉयर बनले आणि आणखीन आज दिवसेंदिवस ते रिक्रूट करत चाललेले आहेत. दुसरं, प्रदूषण कमी करतायत. आणि ते पाणी दिवसभर रिसायकल केलं जातं, त्याच्यामुळे फ्रेश वॉटर कन्झम्पशन कमी केलं, कारण डे बाय डे वॉटर इज बिकमिंग स्केअर. पाण्याचा अभाव आपल्याला जाणवतो आहे. अजूनही गंगापूर धरण 100% भरेल का? धाकधूक आहे. त्यामुळे येता मे महिना आपल्याला कसा असेल सांगता येत नाही. तर ह्या मुलांनी केवढं मोठं काम केलं, पर्यावरणाचं काम केलं, वॉटर कन्झर्वेशनचं काम केलं, प्रदूषण कमी केलं सगळं. बरं, हे चारकोल आणि बगास परत फ्युएल म्हणून स्मोकलेस चुलामध्ये वापरता येतं, सँड वॉश करून परत वापरता येते, त्यामुळे त्यांनी कुठेही प्रदूषण निर्माण नाही केलं. हे उदाहरण आहे. अशी बरीच उदाहरणं आहेत, अनेक आहेत.
स्वामीजींनी आता सांगितलं की मी युनिव्हर्सिटीबरोबर कॉलेजेसबरोबर असोसिएट राहतो, ह्याच्यात माझा स्वार्थ आहे, खरंच सांगतो माझ्या स्वार्थापोटी, का तर मला इंटेलेक्च्युअल सॅटिस्फॅक्शन मिळतं. तुम्हाला प्रोजेक्ट कुठला निवडावा हा प्रश्न असतो, माझ्याकडे दुनियाभरचे प्रॉब्लेम असतात. एमीला काय डेझर्टेशन घ्यावं प्रश्न असतो, पी एच डीला कशावरती रिसर्च करावा प्रश्न असतो. मी म्हणतो माझ्यासमोर 1000 रिसर्चर उभे करा, 1000 जणांना कमर्शियली व्हायबल आणि मोस्ट नीडेड असे प्रोजेक्ट्स मी देईन, करा त्याच्यावरती रिसर्च. आणि हे स्वतःचं एक आत्मिक समाधान मिळवावं म्हणून मी असोसिएटेड असतो. मग सुरतच्या SVNIT शी संलग्न आहे, भिलाईच्या विवेकानंद टेक्निकल युनिव्हर्सिटीशी आहे, रायपूरच्या ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटीच्या बरोबर आहे, नाशिकमधल्या जवळजवळ सगळ्यांशी आहे, नांदेडच्या गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या बरोबर सुद्धा आहे. का? उद्देश एकच आहे. आणि ही प्रेरणा मला APJ दिली. 2020 भारत घडवायचा असेल तर एक स्वतःला प्रश्न विचारा, मी काय करू शकतो, कोण करेल, कसं करावं, हे नका विचारू, मी काय करू शकतो, व्हॉट आय कॅन डू. एनीबडी विल डू इट, नोबडी डज इट. कोणीही करेल, मग कोणीच करत नाही. मी करेन हा निर्धार या ईश्वराच्या साक्षीने करायचा. कारण काय? त्याला 2020 भारत हवा आहे. दुर्योधन, जरासंघ, शकुनी मामांचा मुक्त असलेला भारत त्याला हवा होता. त्याने गीतेत अर्जुनाला काय सांगितलं? मय्यावते निहता पूर्वमेव. तू कोण रे मारणारा? मी यांना मारून टाकलेलं आहे. निमित्त मात्र भवसव्य साचिन, तस्मादुत्तिष्ठ यशो लभस्व, जित्वा शत्रून भुंक्षस्व राज्य समृद्धम. 2020 भारत प्रभूच्या मनात आहे, फक्त त्यांचा आवाज ऐका. कारण काय? आपण डोळे असून आंधळे, कान असून बहिरे, अशी आपली अवस्था झाली. आम्हाला ईश्वराचा आवाज ऐकू येत नाही, आम्हाला निसर्गाचा आवाज ऐकू येत नाही. प्रत्येक झाड बोलतं, प्रत्येक गोष्ट तुमच्याशी बोलते. आम्ही संवेदनाक्षम बनलं पाहिजे. आत्ता या ठिकाणी TV चे अलग अलग चॅनल चालू आहेत की नाही, आपल्याला दिसत आहेत का? नाही. नुसता TV इथे आणून ठेवून दिला तर दिसेल का? नाही. त्याला पॉवर पाहिजे आणि तो ट्यून केला पाहिजे, बरोबर. तसं ते चॅनल तयार आहे, ब्रॉडकास्टिंग चालू आहे, सतत ब्रॉडकास्ट करत आहे ते चॅनल, बट माझ्यात पॉवरच नाही आहे. आय हॅव नॉट प्लग्ड इन माय सेल्फ अँड आय हॅव नॉट ट्यून्ड माय सेल्फ. सो प्लग इन युअर सेल्फ टू द स्पिरिच्युअल फोर्स, स्पिरिच्युअल थॉट्स, अँड ट्यून युअर सेल्फ. निमित्त मात्र भवसव्य साचिन, आपल्याला निमित्त बनायचं आहे. आणि तो निर्गुण निराकार आहे, कारण तो यश घेऊ शकत नाही ना. नमे कर्माणी लिंपंती, नमे कर्म फलस्पृहा. मला कर्माचा लेप लागतच नाही, कारण त्याला काही नाहीच आहे, तो निर्गुण निराकार आहे. तो यश पण घेऊ शकत नाही. त्याला यश घेण्यासाठी कोणीतरी हवं आहे, आणि तो बघतोय कोण. त्याला अर्जुन सापडला. थोडासा कठोर शब्दात बोलतो, आपण इतके मुर्दाड आहोत की त्याच्या दृष्टीमध्ये आपण काही कसोटी पार करू शकणार नाही. आपण इतके नालायक आहोत. कॅन वी नॉट प्रूव्ह अवर सेल्फ? तेव्हा मी करेन. कुसुमाग्रजांनी जसं म्हटलेलं आहे, पाठीवर हात ठेवून तू फक्त लढ म्हण. देवा मी लढेन, फक्त तू मला आशीर्वाद दे. करिष्ये वचनंतव. आमच्या डोक्यात शंका आहेत, संशयात्मा विनश्यती. गीतेत भगवंताने शेवटी असं आहे ना, गीतेच्या शिवाय काही बोलणं शक्य नाही. आयुष्यातनं गीता काढली, शून्यसुद्धा उरत नाही, मायनसकडे जातो मग ते. शून्यही उरत नाही, गीता काढली तर काहीच उरत नाही. त्यामुळे तुम्ही म्हणाल की एका बाजूला विज्ञान,
तुम्हाला एकाबद्दल इकडे स्पेस टेक्नॉलॉजीबद्दल ह्याच्याबद्दल सांगतो आणि एकाबद्दल इकडे गीते गीताही मी करतो आहे. कारण असं आहे की ह्याचा सगळ्यांचा बेस आधार गीता आहे. आधार गीता आहे. गीता काढली तर काहीच उरत नाही आणि गीता उचलली सगळे प्रश्न सुटतात. आज चाललेली आंदोलनं का चालली? गीतेचा पहिला श्लोक उचला हा प्रश्न मिटेल आरक्षणाचा. कारण काय? मी वेगळा तू वेगळा. इथेच महाभारत सुरू झालेलं आहे. विनाश. माझं तुझं जिथे आलं तिथे विनाश आला. महाभारताचं एकमेव कारण आहे. महाभारत का घडलं एवढा सुमार 18 अक्षविणी म्हणजे जवळजवळ 40 लाख प्लस का मृत्युमुखी पडले? पहिला श्लोक मामका पांडवाश्चैव. धृतराष्ट्राने प्रश्न विचारला. मामका म्हणजे कौरव. पांडव कोण होते धृतराष्ट्राचे? कोण होते? पुतणे होते. मग त्याचे कोणी नव्हते काय? आता समजा तुम्ही तुमच्या वडिलांनी म्हटलं अमुक अमुक बा हा काय आहे तो हा माझा आहे. तुमच्या काकांनी तुमच्या काकाचे तुम्ही कोणी लागत नाही? तो पण बाहेरचा कोणी आला तर नाही तो माझा पुतण्या आहे काका म्हणेल की नाही? हे म्हणायला धृतराष्ट्र चुकला. त्याच्या डोक्यात माझे आणि पांडव या एकामुळे सगळा महाभारत घडलं. विनाश घडलेला आहे आणि आज आपण त्याच रस्त्याने जातो आहोत. त्याला सुद्धा उत्तर गीता देते. संशयात्मा विनश्यती. क्रोधापासून क्रोधात भवती समोह समोहा स्मृतिविप्न स्मृतिवंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. आपल्याला पटकन राग येतो आपण रिॲक्ट होतो. पण तसं रिॲक्ट होण्याच्या ऐवजी आपण जर योग्य पद्धतीने रिॲक्ट झालो तर परिस्थिती बदलणार नाही. अकराव्या अध्यायात मोहयम विगतो मम म्हटलं अर्जुनाने पण भगवंत थांबले नाहीत तिथे. मोह म्हणजे संशय शंका निघून गेलेत माझ्या. आता एखादा पाहुण म्हणजे एखादा व्यक्ती समजा मी आहे, मी तुम्हाला नको आहे काय त्रास देतो इथे बसून हा माणूस, तर मी गेटच्या बाहेर गेलो तर तुम्ही म्हणाल नक्की गेला ना परत येईल. तसं 11व्या अध्यायात आहे. तो गेलेला परत येऊ शकतो म्हणून परत पुढे 18व्या अध्यायापर्यंत भगवंताने सांगितलं. आणि जेव्हा अर्जुनाच्या तोंडून आलं की नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा, मोह नष्ट झालेला आहे. आता गेला रामनाम सत्य एकदा झाल्यावरती तो काही परत येण्याची भीती नसते. तसं मोह नष्ट झाला हे जेव्हा बोललं मग भगवंत थांबलेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करिष्ये वचनंतव. ही आपली भूमिका असली पाहिजे. आणि त्यासाठी करिष्ये वचनंतव केव्हा येईल? शिष्यस्तेहम शाधिमाम त्वाम प्रपन्नम. आपण त्या शिष्याच्या भूमिकेत शिरलं पाहिजे. या संस्कृती मातेचे शिष्य बनले पाहिजे. या भारत मातेचे शिष्य बनले पाहिजेत. प्रभूंचे शिष्य बनले पाहिजेत. नाही तर इथे येण्याला काहीच अर्थ नाही. आणि ज्या मातेला कुमारील भट्टांनी शब्द दिला त्या मातेला आपण शब्द दिला पाहिजे. करिष्ये वचनंतव. आपल्याला संकट खूप आली. तुम्हाला आज आश्चर्य वाटेल नासाचं स्पेस मिशन हे सगळं चालवणं नासाच्या ज्या बॅटऱ्या असतात ना ह्या बॅटऱ्या डेव्हलप करणारी व्यक्ती भारतीय वाईची आहेत. डॉक्टर अशोक जोशी, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींचा सख्खा पुतण्या, ही नंबर वन बॅटरी टेक्नॉलॉजिस्ट ऑफ द वर्ल्ड. आज जगामध्ये पेसमेकर जे बसवलं होतं ना ज्याचा हार्ट वीक आहे त्या पेसमेकरच्या बॅटऱ्या सगळ्या या डॉक्टर अशोक जोशींच्या पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे. अजून कोणाला त्याला पर्याय शोधणं जमलेलं नाही आहे. आणि ही इज वन ऑफ द टॉप 10 ॲडवायझर ऑफ प्रेसिडेंट ऑफ US. सगळ्यांना ट्रॅम्प जा म्हणून सांगू शकतो पण अशोक जोशींना पाया पडेल नाक घासेल तू जाऊ नको म्हणेल ट्रॅम्प. अशी व्यक्ती भारतीय आहे. अनेक व्यक्ती अशा आहेत. आपण कमी नाही आहोत.
फक्त एकच गोष्ट आहे की आपल्या मातृभूमीबद्दलचा अभिमान. आणि तुम्ही असं नका म्हणू अहो तुम्हाला सांगायला सोपं आहे, तुम्ही कधी तो विचार नाही केला, तुम्हाला अपॉर्च्युनिटी नाही मिळाली, कोल्ह्याला द्राक्ष आंबट बरोबर. आजही माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवायला माझ्याकडे एक पत्र आहे ज्याला वेस्ट जर्मनी आणि ईस्ट जर्मनी दोन अलग अलग होते, 86 सालची गोष्ट आहे. पुण्याच्या मॅक्स मुल्लर भवनचे डॉक्टर लेडरली, फ्रेंच माणूस मूळचा, उंचापुरा होता, जो 6 फूट 7 इंच उंची होती, माझ्यापेक्षा 6 इंच जास्त, शिडशिडीत होते आणि मराठी इतकं अस्खलित बोलायचे की सदाशिव पेठेतल्या माणसाने शिकवणी लावावी, इतकं अस्खलित बोलायचे ते मराठी. कारण सदाशिव पेठेतल्या माणसाला मराठीचं मोडतोड केली तर आवडत नाही. त्यांना माझ्याबद्दल प्रेम होतं, त्याला कारण एक होतं, मी पांडुरंग शास्त्रींचा लाडका म्हणून मी अनेकांचा लाडका बनलो. असं आहे ना, मोठ्या आईच्या कडेवर बसलेलं मूल, ते मग नकटं असतं काळं असतं, तरी देखील मोठ्या आईचं मूल म्हणून बाकीचे सगळे त्याचं कौतुक करतात. तसं आहे, मी आपला नकटा काळात असलेलो, पण माझी आई मोठी, मला कडेवर पांडुरंग शास्त्रींनी घेतलं होतं म्हणून लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, याही भगवंताने त्यामुळे प्रेम केलं माझ्यावर. लेडरनींनी वेस्ट जर्मनीशी करस्पॉन्डन्स केला, प्रयत्न केला, डॉक्टर हॉब्स वगैरे या लोकांशी, आणि मला वेस्ट जर्मनीचं लेटर आलेलं आहे, यू कम टू वेस्ट जर्मनी, यू फोकस ऑन रिसर्च. तिकडे गव्हर्नमेंट म्हणत नाही, तिकडे स्टेट म्हणतात, स्टेट विल लुक आफ्टर यू अँड युअर ऑल फॅमिली मेंबर्स अँड डिपेंडंट्स, सरकार काळजी घेईल तुमची. माझ्या आईवडिलांनी वडिलांनी विशेष करून सांगितलं, जायला हरकत नाही, आम्ही येऊ अधूनमधून तुझ्याकडे. म्हणजे मला अडथळा कोणीच नव्हता, जनरली नाही तर अरे तू सोडून जातोय मग म्हातारपणी आमचं कसं होईल, माझ्या आईवडिलाचे नव्हते, करारही होते माझे आईवडील. तुझं आयुष्य घडतंय ना, तू कर. पण मी त्यावेळेला निर्णय घेतला, मी जाणार नाही. का? तर मला संशोधनच करायचं आहे, मला रिसर्चच करायचे आहेत, तर मी परदेशी लोकांसाठी का करू, दुसऱ्या देशासाठी का करू, माझ्या देशासाठी का नको. केवळ हा एकच विचार डोक्यात होता आणि मी गेलो नाही. लेडरली मला पोटाशी धरून रडलेत, अरे माझं या म्हाताऱ्याचं ऐक, तू ह्या देशात चढून जाशील, तुझी कदर होणार नाही, तू आत्ता जर्मनीला जा, 5 वर्षाने परत येशील, त्याला भारताचा राष्ट्रपती तुझ्यासाठी रेड कार्पेट घालेल आणि तुझं स्वागत करेल. म्हटलं जे येईल ते मी सोसेन, पण मला जे करायचं ते माझ्या मातृभूमीसाठी करेन. आजही तुम्हाला ते पत्र दाखवू शकतो. आणि नुसतं ह्या विचाराने इथे थांबलो नाही, माझ्या पेटंटचा स्वामीजींनी उल्लेख केला, माझं एक पेटंट बॅटरी चार्जिंगमध्ये आहे आणि ते जगातली सगळ्यात मोठी कंपनी, अमेरिकेची कंपनी, भारताच्या बजेटच्या 5 पट, देशाच्या बजेटच्या 5 पट ज्यांचा टर्नओवर आहे, ती कंपनी जनरल इलेक्ट्रिक अमेरिकेच्या, त्यांना लायसन्स केलेलं आहे. दुसरं एक पेटंट सोलर एअर कंडिशनिंगमधलं अमेरिकेच्या यॉर्कला लायसन्स केलेलं आहे, ती जगातली सगळ्यात मोठी सेंट्रल एअर कंडिशनिंगमधली कंपनी आहे. माझं लेटेस्ट पेटंट इलेक्ट्रिकल व्हेकलमधलं एनर्जी स्टोरेजमध्ये, की जिथे आज सगळं जग मार खात आहे, त्याच्यासाठी टेस्ला माझ्या दाराशी आहे. हे कोणी दिलं? मला इथे बोलवलं, इथे बसायला आणि तुमच्याशी संवाद साधायला, ती त्याची इच्छा होती. आणि तुमच्याशी संवाद साधताना एक आत्मविश्वास असावा, सप्रमाण विधान असावं म्हणून मला दिलेलं आहे. हे देणं ईश्वराचं आहे, ईश्वरी कार्यासाठी आहे, या मातृभूमीसाठी आहे, माझ्या मोठेपणासाठी नाही, हे माझं नाही आहे. एपीजेंनी सुद्धा हाच विचार केला. खालच्या फर्स्ट स्टेजचं जे शेल असतं, मारेजिंग स्टील असतं, अमेरिकेने तिथेही खोडा घातला. टाटा स्टीलने मारेजिंग स्टील डेव्हलप केलं, ते वेल्डिंगला जर्मनीला पाठवावं लागत होतं कारण त्याचं वेल्डिंग भयंकर अवघड टेक्निक आहे. परत अमेरिकेने खोडा घातला, जर्मनीतनं ते मिळेन असं झालं. एलएनटीने त्याची टेक्निक डेव्हलप केलं, आज
फर्स्ट स्टेजचं शेल महारेजिंग स्टेल आणि त्याचं वेल्डिंग भारतात होतं, भारतात तयार केलं जातं. याच उद्देशाने आज माझ्यासारखा केस पांढरे झालेला माणूस का धडपडतो आहे की तुमच्याकडे नजर आहे. आम्ही गोटा झालेले टायर आहे, स्टिफनीच्या सुद्धा योग्यतेचे राहिलेलो नाही आम्ही. कुणी स्टिफनी होती त्या टायरवाल्यापर्यंत तरी पोचेल की नाही गाडी शंका घेतलं जाईल आमच्याबद्दल. तुम्ही नवीन टायर आहात, स्पीडमध्ये तुमच्यामुळे धावू शकतं, डेस्टिनेशनला तुमच्यामुळे पोचू शकतं, तुमच्यात ती क्षमता आहे, ते करावं तुम्ही. तर आणि हे करताना आपल्याला गीतेचा बेस सोडून चालणार, टेक्नॉलॉजी हवीच आहे, त्याच्याशिवाय चालणार नाही. परंतु स्पिरिच्युअलिटी सोडलं, संस्कृती सोडली, परंपरा सोडली, पायची संकल्पना कोणी दिलेली आहे? 3.142 9 डेसिमलपर्यंत कोणी दिलेलं आहे? आर्यभट्टांनी दिलेलं आहे. आर्यभट्टांनी गुरुत्वाकर्षणाचे नियम सांगितलेले आहेत. आर्यभट्ट आणि भास्कराचार्य वाचा. कोपर्निकसने सांगितल्यानंतर कळलेलं नाही आहे की सूर्याभोवती पृथ्वी फिरत आहे. पूर्वापार आमच्या इथे ग्रहणं कशी होतात, काय होतात, कारण त्याचाच फायदा जयद्रथवधाच्या वेळेला घेतलेला आहे भगवान कृष्णाने, की सूर्यास्त झाला असं समजून त्याला दडवून ठेवलेला जयद्रथ प्रकट झाला, बाहेर आला आणि तेवढ्यात ग्रहण सुटलं. खग्रास ग्रहण होतं त्या दिवशी, ग्रहण सुटलं आणि कृष्णाने एक हात तिकडे, हा सूर्य आणि हा जयद्रथ, आणि नाहीतर अर्जुनाला अग्निकाष्ट भक्षण करावं लागलं असतं, देवाला नको होतं ते. ही श्रद्धा देवावरती हवी आहे, अतूट श्रद्धा हवी देवावरती, संशय नको. तर 2020 सालचा भारत नाही, तर त्या टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स्ड भारत हा फक्त परत अमेरिकेसारखाच असेल. हे घडवायला माइंड पॉवरफुल पाहिजे. इथे डॉक्टर सुभाषचंद्रा झी टी व्हीचे मालक, त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतलेला, कदाचित तुम्ही झीवरती पाहिलेलाही असेल, काही लोक तुमच्यातले तिथे हजरही असतील, कारण माझं इंटरव्ह्यू अकॅडमीच्या वेळेला झाला, त्या सेशनमध्ये त्यांनी घेतला. काय सांगाल तरुणांना, मला सट म्हणजे काहीच कल्पना नव्हती, ते सगळं पूर्वनियोजित काहीच नव्हतं, स्वरूप मला माहीत नव्हतं, प्रश्नही मला काहीच माहीत नव्हते, जे समोर गेलं उत्तर देत गेलो. त्यांनी एकदम सांगितलं, कॅमेरा के ओर देख कर इन युवानों के लिए आप क्या संदेश दोगे, त्याला मी बोललेलो होतो. आणि तेच तुम्हाला सांगेन की माइंड पॉवरफुल पाहिजे, ते प्रोग्रेसिव्ह पाहिजे, पण एवढं दोन असून चालणं. माइंड पॉवरफुल आणि प्रोग्रेसिव्ह होण्यासाठी ईशभक्ती गीता आवश्यक आहे, नाही तर गांडी एवं संस्थते हस्तात मुखंच परिशिष्यती वेपतुष्ट शरीरे. मी आपण अवसान घातकी होऊन जाऊ, माइंड पॉवरफुल व्हायचं असेल तर गीता उचला, ईश्वर भक्ती याला पर्याय नाही, नो ऑल्टरनेटिव्ह, काही दुसरं उत्तरच नाही आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम, माझ्यात लीनत पाहिजे, समुद्र वसने देवी, पर्वतस्थन मंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम, पादस्पर्शम क्षमस्वामी. माइंड पॉवरफुल पाहिजे, प्रोग्रेसिव्ह पाहिजे, पण एवढंच दोन आले, टेक्नॉलॉजी फक्त आली, विकास आला, तर फक्त रावण तयार होईल, दुर्योधन तयार होईल, जरासंघ तयार होईल. आम्हाला रावण दुर्योधन नको आहेत, आम्हाला इथे युधिष्ठिर हवेत, आम्हाला इथे अर्जुन हवं आहे, की ज्याला पांडवानाम धनंजय म्हटलेलं आहे, प्रियोसिमे वक्षामिते हितम. विचार करा काय प्रेम आहे हो. गीता वाचा, खरंच तुम्ही वाचा, ऊर भरून येतं माहिती आहे केवढं तो प्रेम करतो आहे. नत्तम शोचतो मर्रसी, दुसऱ्या अध्यायात म्हटलेलं आहे. त्यासाठी तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, युअर माइंड शुड बी सेन्सिटिव्ह, सेन्सिटिव्ह टुवर्ड्स अवर कल्चर, सेन्सिटिव्ह टुवर्ड्स अवर मदरलँड, सेन्सिटिव्ह टुवर्ड्स युअर पेरेंट्स, सेन्सिटिव्ह टुवर्ड्स युअर टीचर्स, सेन्सिटिव्ह टुवर्ड्स युअर इन्स्टिट्यूशन. म्हणूनच प्रभू रामचंद्रांनी अपिस्वर्णमयी लंका न मे रोचते लक्ष्मण, जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि घरी असी. लंकेचं राज्य घेतलं नाही त्यांनी, परत ते आले. हीच भूमिका तुम्ही बाळगावी अशी तुम्हाला मी विनंती करतो. पॉवरफुल व्हा, प्रोग्रेसिव्ह व्हा, पण सेन्सिटिव्ह राहा.
आणि परत 2020 सालचा भारत हा खरोखर सोन्याचा धूर निघणारा भारत असेल, वैभवशाली भारत असेल. डॉलरच्या बरोबर रुपयाची तुलना नाही होणार, तर डॉलरची तुलना रुपयाबरोबर झाली पाहिजे एवढा संपन्न बनवायचा आहे आपल्याला. हे ध्येय ठेवा, हे स्वप्न बघा आणि असे बना, तर या जन्मदात्या आईला आनंद वाटेल, या भारत मातेला आनंद वाटेल, या संस्कृती मातेला आनंद वाटेल. आपण सर्वजण एकेका श्वासागणिक हेच आपण करूया. योगेश्वर भगवान की जय. वसुदेव वसुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कोणाला काही जर स्वामीजींची परवानगी असेल, प्रश्न विचारायचे असतील, तर मी उत्तरं द्यायला तयार आहे. वेळेचं बंधन सांगता येत नाही. मी थोडे 15 मिनटं जास्त घेतले स्वामीजी, क्षमा करा मला. तर माझ्या मते आपल्या मंदिरामध्ये सर तुम्ही बसा. मराठीमध्ये प्रेरणा हा पहिल्यांदा झाला असेल, सर्वांना आवडला आहे. तर अध्यात्म आणि विज्ञान याची जी त्यांची सांगड घालण्याची कला आहे ती अतिशय, म्हणजे त्याची तुलना कशाची करू शकत नाही. तर ओमप्रकाशजी इथे आले आणि मी जसं म्हटलं की 365 दिवसापैकी जवळपास ते 150 ते 200 दिवस ते फ्लाईटमध्येच असतात, दुसऱ्या ठिकाणी प्रवास करतात. त्यांनी आपला मौल्यवान वेळ काढला, ते आज इथे बसलेले आहे, ते फक्त एका किडनीवर काम करतायत. त्यांची एक किडनी काम करत नाही, त्यांचं हार्टची सर्जरी झालेली आहे. तर एवढे दुर्जर अवस्थेमध्ये देखील त्यांची जी तळमळ आहे, आणि ते जसं म्हणतायत की माझे केस सफेद झालेले आहे आणि एक आशेचा किरण मला इथे दिसतोय, त्याचप्रकारे शिल प्रभुपादांची छबी आपण बघू शकतो. की शिल प्रभुपाद देखील जेव्हा विदेशमध्ये गेले होते आणि ह्याच भगवद्गीतेचा ग्रंथांचा आधार घेऊन जेव्हा ते विदेशात गेले होते, तेव्हा इंग्लंडमध्ये रिपोर्टरने त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही विदेशामध्ये का आलेत. त्याच्या जायच्या मागचं त्यांचं कारण होतं की करिष्य वचनम तव, गुरूंची आज्ञा होती आणि भगवंतांचा संदेश झोपडी झोपडीत आणि खोपडी खोपडीत पोहोचायचा, जसं त्यांनी सांगितलं त्या प्रकारे ते गेले होते. आणि तेव्हा रिपोर्टरने जेव्हा विचारलं की तुम्ही इकडे का आले आहात, आणि त्यांनी भगवद्गीता ॲज इट इज इंग्लिशमध्ये सर्व भाषांतरित करून दिलं. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही का आले आहात, ते तेव्हा त्यांनी सांगितलं इंग्लंडमध्ये की 250 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही भारतात आले होते तेव्हा सर्व लुटून तर घेऊन गेले, पण एक गोष्ट घेऊन जायची राहिली होती, ती मी द्यायला आलोय, ती म्हणजे भगवद्गीता आणि संस्कृती. आणि त्याचप्रकारे जेव्हा ते विदेशात जात होते, सुमती मोरारजी सिंधिया स्टीमशिप कंपनीच्या मालकीन, जेव्हा त्यांनी त्यांना कार्गो जहाजाचं फ्री तिकीट दिलं होतं, कार्गो जहाज म्हणजे मालवाहू जहाज, मालवाहू जहाजाने ते जेव्हा गेले तेव्हा 70 वर्षाचा असताना त्यांनी भारत सोडला. आणि त्या काळामध्ये संन्यासाने 7 समुद्रापार जावं याला अपराध मानला जायचा. तर तेव्हा ते समुद्रातनं गेले आणि समुद्रातनं जाताना त्यांना 2 समुद्री हार्ट अटॅक आलेले तिकडे, आणि तिसऱ्या अटॅकमध्ये ते जातील असं डॉक्टरने सांगितलं देखील होतं. पण तरी पण त्यांची जी उम्मीद जी होती की मी तिथे जाऊन काहीतरी करणार, ते विदेशामध्ये गेले. 1965 साली त्यांनी भारत सोडला. 66 आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची स्थापना केली. ओमप्रकाशजींनी जर सांगितलं की ते वेगवेगळ्या कॉलेज वेगवेगळ्या संस्थांशी निगडीत आहे, पण ते एक सांगायला विसरले की ते इस्कॉनशी देखील निगडीत झालेले आहे आता. तर शिल प्रभुपादांनी 1966 इस्कॉन संस्था स्थापन केली. विश्वभ्रमण त्यांनी 14 वेळा केलं आणि 80 पुस्तकं त्यांनी लिहिली, जे आज जगातल्या सर्व भाषांमध्ये भाषांतरित झालेली आहे. जगाच्या पाठीवर 108 राधाकृष्ण मंदिरं स्थापन केली, 500 कम्युनिटीज गुरुकुल आणि शेतकीय कम्युनिटीज त्यांनी स्थापन केल्या. आणि ते म्हणत होते की माझ्यासारखा वृद्ध व्यक्ती 70 वर्षाचा असताना, आपण 70 वर्षाचा असताना जसं त्यांनी सांगितलं अंगम गलितम पलितम मुंडम, व्यक्ती म्हातारा होतो आणि रिटायरमेंटसाठी प्रयास करत असतो, तेव्हा त्यांनी कार्याला सुरुवात केली.
आणि अशा प्रकारे गुरुमुख पद्मवाक्य घेऊन त्यांनी कार्याला सुरुवात केली आणि त्यांनी एवढं यश संपादन केल्यानंतर ते म्हणत होते की ही सगळी भगवंतांची इच्छा आहे आणि ते होत आहे. जर माझ्यासारखा 70 वर्षाचा व्यक्ती एवढं काय करू शकतोय, तर त्यांचा सगळ्यांकडे हात होता की तुम्ही सर्व जे यंग आणि युवा रक्त आहे तर तुम्ही किती काय गोष्टी करू शकता. तर आपण आज इथे भगवान श्रीकृष्णांसमोर बसलेले आहो, ओमप्रकाशजींच्या समोर आपण बसलेले आहो, तर आपण देखील भगवंतांना प्रार्थना करूया की तुम्ही आम्हाला ती शक्ती द्या की जेणेकरून जो विजन 2020 आणि त्याच्याही पुढे जे आपल्याला भारताला घेऊन जायचं आहे, अखंड भारत किंवा समर्थ भारत जे आपल्याला बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी शक्ती द्यावं. ह्यांनी जसं एक सांगितलं क्रेडिट घेऊन की त्याचं ते क्रेडिट देखील घेत नाही की एंटरप्रेनरशिपसाठी त्यांनी जे डेव्हलप केलं आहे, 2200 लोकांना यांनी एंटरप्रेनर बनवलेलं आहे, 2200. आणि कलामांबरोबर काम करताना त्यांनी मला सांगितलं की अब्दुल कलाम यांचे भगवद्गीतेचे 700 श्लोक पाठ होते, कंठस्थ होते. तर अशी भगवद्गीता हा ग्रंथ, त्याची आपल्याला आमूलाग्र देण आपल्याला संस्कृतीची आपल्याला मिळालेली आहे. आपण फक्त कॉलर टाईट करून सांगतो की आमची भगवद्गीता श्रेष्ठ आहे, पण एक श्लोक काय लोकांना सांगता येत नाही. तर तशा प्रकारची आपली बिकट परिस्थिती न राहता आपण आपली स्वतःची देखील जर परिस्थिती सुधारली, त्यामुळे म्हणतात की चॅरिटी बिगिन्स ॲट होम, तर आपण स्वतःची परिस्थिती सुधारूया, संस्कृतीबद्दल अवगत होऊया आणि मग ती दुसऱ्यांपर्यंत पोहोचूया. कारण की आज विश्व भारताकडे केवळ एकाच दृष्टीने पाहते की यांच्याकडे आध्यात्मिक लीडरशिप आहे आणि ती सर्वांना आज हवी आहे. जरी टेक्नॉलॉजिकली प्रगत झालेला आहे अमेरिका आज, पण ती हृदयामध्ये त्यांच्या पिनप्रिक जाणवते. कारण की भारताचं क्षेत्रफळ अमेरिकेच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने 3 पट आहे. अमेरिका क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतापेक्षा जे आहे ते 3 पट छोटा आहे, 3 times smaller. पण तुरुंगातल्या कैद्यांची संख्या अमेरिकेमध्ये भारतापेक्षा 3 पटीने अधिक आहे. तर काय परिस्थिती आलेली? कारण की हे आध्यात्मिक ज्ञान कुठेतरी कमी पडतं तिकडे. आणि ती जर भरून काढायची असेल तर सगळेजण ते म्हणतात की त्यांना टॉइनबी एक ब्रिटिश हिस्टोरियन होते, त्यांनी सांगितलंय की द वर्ल्ड इफ इट वॉन्ट्स टू प्रोग्रेस दे शूड लुक टुवर्ड्स ईस्ट, दे शूड हॅव द इंडियन वे ऑफ लिव्हिंग देअर लाईफ. त्यामुळे जर आपण ती जीवनशैली जगण्यासाठी जर आपण प्रयत्न केला आणि अशा लोकांचं मार्गदर्शन घेतलं आणि जर भगवंतांकडनं प्रेरणा घेऊन आपण शक्ती प्राप्त केली, तर नक्कीच आपण जे वरिष्ठांनी जे स्वप्न पाहिलेले आहे, ज्याच्यामध्ये सावरकर आहे, आगरकर आहे, टिळक आहे, शिल प्रभुपाद आहे, शंकराचार्य आहे, रामानुजाचार्य आहे, सगळी क्रांती आत्तापर्यंत झाली ती सगळी आध्यात्मिक लोकांनीच केलेली आहे. जसं त्यांनी सांगितलं, शंकराचार्यांचं उदाहरण दिलं, रामानुजाचार्यांचं उदाहरण आहे, हे सर्व लोकांनी आध्यात्मिक शक्तीच्या बळावरच जे आहे ते कार्य केलेलं आहे. आणि आज भारताचं जे नेतृत्व करणारी शक्ती आहे, जे सत्तेवर बसलेलं आहे, त्यांचे पण आध्यात्मिक शक्तीच तेवढी शक्तिशाली आहे, त्यामुळं ते लोक हे करू शकलेलं आहे काही ना काही. तर ती शक्ती आपल्याला प्राप्त करण्याची संधी उपलब्ध आहे. तर अशाच प्रकारे आपण प्रेरणा महोत्सव इथे जे अरेंज करत असतो त्यासाठी तुम्ही येत जा. आणि याची अधिक माहिती जी आहे देण्यासाठी मी विशेष लाईक टू कॉल अपॉन विशेष टू गिव अ लास्ट वोट ऑफ थँक्स. स्वामीजी, एक गोष्ट यांना म्हणजे ऑपॉर्च्युनिटी जे येणार आहे नाशिकमध्ये त्याचं सांगितलं तर चालेल? हां, 4 October ते 10 October जगभर वर्ल्ड स्पेस वीक म्हणून साजरा केला जातो. आणि NSS नॅशनल स्पेस सोसायटी ही नासाची जी संलग्न संस्था आहे, ही अपेक्स बॉडी आहे जगात. जसं IEEE ही अपेक्स बॉडी आहे, तसं NSSचं फक्त नाशिकमध्ये इंडिया चॅप्टर आहे, नाशिक इंडिया चॅप्टर म्हणून फक्त नाशिकमध्ये. तर त्यामुळे आम्ही काही जणांनी असं ठरवलेलं आहे, विशेष करून मी आणि अविनाश शिरोडे म्हणून आहे, तेही इस्रोमध्ये सर्व्हिस करत होते, की वर्ल्ड स्पेस वीक इथे वेगळ्या पद्धतीने नाशिकमध्ये साजरा करणार आहोत. आणि NSSनं हे मान्य केलं की जगात आजपर्यंत असं कोणी नाही केलेलं, हे पहिल्यांदा घडतं आहे. आणि ते काय करणार आहोत, तर 4 ते 10 October इस्रोचे एक एक टॉप सायंटिस्ट, म्हणजे अहमदाबादचे हेड, तुंबाचे हेड, बँगलोरचे हेड, असे वेगवेगळे लोक प्रॉपेलंटचे हेड असे येणार आहेत. इस्रोचे चेअरमनसुद्धा येतो म्हणून बोलले, 5 जणांचं कन्फर्मेशन आलेलं आहे. चेअरमनसुद्धा जे आहेत इस्रोचे, त्यांनी सांगितलेलं मी येईन, परंतु त्यांचं कसं असतं की मंत्र्यांच्या ह्याच्यावरती, त्यांचं शेड्यूलवरती अवलंबून असतं.
इतक्या ॲडव्हान्समध्ये कन्फर्म नाही करू शकत, पण नक्की येण्याचा प्रयत्न करेन. जर टाईम परमिट्स आय विल डेफिनेटली कम. थोडाच सभागृहामध्ये MVP कॉलेजने त्याच्यामध्ये हे करायचं ठरवलं, मदत करायची ठरवलेलं आहे. थोडाच सभागृहामध्ये 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर हा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यामध्ये हे सायंटिस्ट लोक येतील, त्यांचं 1 तासाचं व्याख्यान असेल. स्पेसमध्ये तरुणांना काय संधी, शालेय आणि पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग कॉलेज ह्या विद्या आणि स्पेशली फक्त विद्यार्थ्यांसाठी आहे, जास्त करून पालक कोणी आले तर चालेल, पण मेनली विद्यार्थ्यांसाठी आहे. अपॉर्च्युनिटी काय आहेत एरोस्पेसमध्ये हे ते लोकं सांगतील, आणि नंतर 1.5 तास प्रश्नोत्तरी असेल, 2.5 तासाचा कार्यक्रम रोज असेल. आणि त्याच्यात 6 ऑक्टोबरला संध्याकाळी इंडियन स्टँडर्ड टाईम 7:30 ते 10:30 वाजेपर्यंत NSS चे 2 टॉप सायंटिस्ट म्हणजे ॲस्ट्रोनॉट्स, ते लोक व्हिडिओ कॉन्फरन्सवरती इंटरॅक्शन करणार आहेत, आणि ते सुद्धा इंटरॅक्टिव्ह असणार आहे. म्हणजे तुम्ही इथून प्रश्न विचारले तर ते तिथे ऐकतील आणि ते उत्तरं देतील. आणि हे आता वेगवेगळ्या संस्थांशी कॉन्टॅक्ट केलेलं आहे, कारण काय थोडा सभागृहाची कॅपॅसिटी मर्यादित आहे. गुरु इन सिंग आहे, संदीप फाउंडेशन आहे, किंवा KK वाघ आहे, इतर कॉलेजेस जे आहेत ह्या कॉलेजेसनी त्यांच्या ज्यांच्या ऑडिटोरियममध्ये करावं, कारण त्याला लागणारं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचं सॉफ्टवेअर हे NSS पुरवणार आहे. तर फक्त त्यांच्या इथे तो सेटअप असेल तर अनेक ह्या ठिकाणी बसून विद्यार्थी इंटरॅक्ट करू शकतील, याचा तुम्ही फायदा घ्या. कारण तुमच्यासाठी ही उठाठेव करतो आहे आम्ही, की तुम्हाला, कारण स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये प्रचंड ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि प्रचंड स्कोप आहे, त्याचं तुमच्यापर्यंत फारसं काही डिटेल पोहोचलेलं नाही आहे. ते तुम्हाला पोहोचावं, एक तुम्हाला ती दिशा मिळावी, हा याच्यामागचा उद्देश आहे. आणि हे करताना आता स्वामीजींनी जे सांगितलं आहे, 11व्या अध्यायातला शेवटचा श्लोक फक्त 24 तास डोक्यात घोळा, की जे भगवंताने सांगितलेलं आहे, मत कर्म करून मत परम मत भक्त संग वर्जिता निर्वैर सर्व भूतेषु यस्स मामेति पांडव. मत कर्म करून माझं काम कर. माझं काम म्हणजे काय, ज्या कामासाठी त्याने आपल्याला इथे पाठवलेलं आहे, ज्या विश्वासाने पाठवलं आहे ते काम, त्याच्याशी प्रामाणिक राहून ते करा, मग नक्कीच तो आपल्याला जवळ करेल, त्याचे आपण लाडके होऊ. तर ह्यासाठीच फक्त थोडंसं मी इंटरप्ट केलं. थँक्यू. विशेष डॉक्टर ओमप्रकाश कुलकर्णी सर, and I will request Krishnan Prabhu to kindly offer a token of love and appreciation to Om Prakash Kulkarni sir from ISKCON Nasik. Swami ji yacha artha tumhi mala bahir cha samajta nahi, parivaratla aahe, parivaratla lokanna dekhil appreciation asel tar adhik close hoo shaktat parivar. And Dr. Om Prakash Kulkarni sir is also present with his wife, who is also sitting here, so we'll also welcome her for today's session. So we'd like to thank all the students and also the all the dignitaries and guests present here. We also have another special guest.